इयत्ता 9वी विषय मराठी या वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी विषयाच्या एका वेगळ्या घटकावर विचार करणार आहोत, समजून घेणार आहोत. घटकाचं नाव आहे अध्ययन अनुभव. तुम्हाला ज्ञानरचनावाद हा शब्द माहिती असेल. कृतीतून मिळालेलं शिक्षण म्हणजे ज्ञानरचनावाद. म्हणजे आपली जे पाठ्यपुस्तकं आहेत ती सगळी पाठ्यपुस्तकं, आपला पाठ्यक्रम आणि अभ्यासक्रम देखील या ज्ञानरचनावादावर आधारित आहे. मग आपण शिकत असताना पाठ्यपुस्तकातील धडे, कविता हे सगळं शिकत असताना, त्याखालील स्वाध्याय सोडवत असताना आपण ज्ञानरचनावादाचा उपयोग केला पाहिजे. आणि मग तो कसा केला पाहिजे याच्याकडे आपण फारसं लक्ष देत नाही. म्हणून आजची ही ताशिका घ्यावी लागते आहे. खरं तर आपण जी पाठ्यपुस्तकं आपल्याला अभ्यासाला नेमलेली आहेत ते आपण अभ्यासतो. आपल्या मराठी विषयाचं पाठ्यपुस्तक, ते पाठ्यपुस्तक आपण विकत घेतो, शाळेत येतो. सर आपल्याला त्यातील धडे, कविता, व्याकरणाचा भाग, इतर उपयोजित लेखनाचा भाग हे सगळं शिकवतात. आपण शिकतो आणि काय करतो की त्या पाठाखाली जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय आपण सोडवतो, आपल्या सरांकडून तपासून घेतो. मग एवढी सगळी प्रक्रिया झाल्यावर मराठी भाषा म्हणून आपण जे शिकतो ते तेवढंच आपलं काम आहे का? तिथं आपलं काम संपलं का? तर नाही. याच्याही पुढे जाऊन आपल्याला भाषा समजून घेणं, भाषेची जी उद्दिष्टे आहेत, भाषेच्या ज्या क्षमता आहेत, त्या क्षमता आपण कशा हस्तगत करू याच्याकडे आपण लक्ष देणं आवश्यक आहे. भाषेच्या क्षमता आहेत, भाषेची कौशल्य आहेत, ते पाठ्यपुस्तकाच्या सुरुवातीला दिलेले आहेत. आपण ती सुरुवातीला वाचतो आणि वर्षभर त्याच्याकडे दुर्लक्ष करून फक्त धडे आणि कविता एवढ्यावरच आपण आपलं लक्ष केंद्रित करतो. पण तिथे श्रवण हे कौशल्य आहे, भाषण संभाषण हे कौशल्य आहे, त्याच्यानंतर लेखन हे कौशल्य आहे, त्यानंतर अध्ययन अनुभव आहे, त्यानंतर भाषा अभ्यास आहे. ह्या सगळ्या घटकांमध्ये जे काही मुद्दे दिलेले आहेत त्या मुद्द्यांकडे आपलं सहसा लक्ष जात नाही. खरं तर हे सुरुवातीला दिलेले सगळे कौशल्य, सगळ्या क्षमता प्राप्त करण्यासाठी एक साधन म्हणून पाठ्यपुस्तक आहे. पण त्या पाठ्यपुस्तकाच्या आधारे आपणाला ही सगळी कौशल्य, ह्या क्षमता साध्य करायच्या आहेत, प्राप्त करायच्या आहेत. पण आपण फक्त त्या पाठ्यपुस्तकातल्या धडे आणि कवितामध्येच अडकून पडतो आणि जास्तीत जास्त स्वाध्याय आणि त्यानंतर मग परीक्षा देऊन मोकळं होतो. पण आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये एखादा धडा असेल किंवा एखादी कविता असेल तर तो धडा आणि कविता कशासाठी आपल्याला अभ्यासाला घेतलेला असेल, त्याचा उद्देश काय असेल, त्यातून तुम्ही विद्यार्थ्यांनी काय साध्य करायचं आहे, त्याच्यातून तुम्ही काय शिकायचं आहे, कुठली कौशल्य या पाठातून किंवा कवितेतून विकसित होणार आहेत तुमच्यामध्ये, हे खरं तर शिक्षकांबरोबर तुम्ही विद्यार्थ्यांनी देखील पाहणं आणि ते अंगीकारणं खूप आवश्यक आहे. आता एवढ्या धडे आणि कविता आपल्याला दिलेल्या आहेत, त्या प्रत्येक धडे आणि कवितेमध्ये एखादं जीवनमूल्य आहे. ते जीवनमूल्य कुठलं ते शोधणं आणि मग ते जीवनमूल्य आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये कसं अंगीकारता येईल, कसं स्वीकारता येईल किंवा कसं अंमलात आणता येईल याचा विचार आपण करायला हवा. त्यानंतर प्रत्येक धडे किंवा कवितेमध्ये रस विचार असतो. कुठला रस आहे? बऱ्याच धड्यांमध्ये, पाठांमध्ये वाक्प्रचार असतात, म्हणी असतात.
भाषेच्या दृष्टीनं बोली भाषा, त्यातील उतारे, त्यातील शब्द, त्यातील शब्दसंपत्ती असते. मग हे सगळं एक भाषा म्हणून आपल्याला शिकायचं आहे. आणि हे शिकत असताना मग फक्त आपण धडा अभ्यासला, कविता अभ्यासली, त्या खालचा स्वाध्याय सोडवला आणि परीक्षेत पाठ करून म्हणा किंवा आणि काय कुण्या अभ्यास करून म्हणा तुम्ही तो सोडवलं की आपला त्या धड्याचा, त्या कवितेचा संबंध संपला, असं आज चित्र दिसत आहे. पण खरं तर असं चित्र असायला नको. तो धडा, ती कविता, या धड्यातून, या कवितेतून आम्ही हे शिकलो होतो. हे कौशल्य माझ्यामध्ये जे आलेलं आहे, ही क्षमता जी माझ्यामध्ये आलेली आहे, ती या पाठामुळे, या कवितेमुळे, या लेखकाच्या या कथेमुळे आणि या कवीच्या या कवितेमुळे आलेली आहे. हे आयुष्यभर तुमच्या मनावर ठसायला हवं. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर असे वेगवेगळे अध्ययन अनुभव आपल्याला घेता येतील. आणि मग ते घ्यायचे कसे? बऱ्याचशा शाळांमधून बरेचसे शिक्षक असे अध्ययन अनुभव तुम्हाला देत असतील. प्रत्येक कवितेवर, प्रत्येक पाठावर असे अध्ययन अनुभव खरं तर अनेक शिक्षक तुम्हाला देत असतात. ते तुम्ही गांभीर्याने करणं आणि त्याच्यातून जे आपल्याला मिळतं आहे ते आत्मसात करणं, हे खरं तर तुमचं कर्तव्य आहे. मग आपल्याला आता प्रथम सत्रामध्ये जितके पाठ आणि कविता आहेत, त्या प्रत्येक पाठावर आणि प्रत्येक कवितेवर कसा अध्ययन अनुभव घेता येईल याचा विचार आज आपण करणार आहोत. खरं तर आता बहुतांश शाळेमधून जे आपल्या पाठ्यपुस्तकाचे 4 भाग आहेत, त्यातला पहिला भाग तर सगळ्यांचा संपलेला आहे. दुसरा भाग देखील आता संपण्याच्या मार्गावर असेल. दुसऱ्या भागातील बरेचसे धडे, कविता तुम्ही अभ्यासलेल्या असतील, तुमच्या सरांनी तुम्हाला शिकवलेल्या असतील. तर आता हे पहिले जे 2 भाग आहेत प्रथम सत्रासाठी, तर त्या पहिल्या 2 भागामध्ये जेवढ्या कविता आणि जेवढे धडे आहेत, त्या प्रत्येक कवितेवर, त्या प्रत्येक पाठावर, धड्यावर काय अध्ययन अनुभव घेता येईल याचा आपण आजच्या या तासामध्ये विचार करणार आहोत. याच्यामध्ये आपण स्थूल वाचन वगळलेलं आहे. स्थूल वाचन 2 आहेत प्रथम सत्राला आपल्याला, ते दोन्ही स्थूल वाचन वगळलेले आहेत. आणि राहिलेले जे एकूण 10 धडे आणि कविता आहेत, त्याच्यावर आपल्याला मग काय अध्ययन अनुभव घेता येतील याचा विचार आपण या तासात करणार आहोत. आता तुम्हाला असाही प्रश्न पडू शकेल की आम्ही आतापर्यंत जे धडे शिकलेले आहेत, कविता शिकलेल्या आहेत, त्या व्यवस्थित समजून घेतलेल्या आहेत, त्याच्यावर आम्ही स्वाध्याय लिहिलेला आहे, मग आता आणि काय करायचं? एक घटक चाचणी सुद्धा आम्ही दिलेली आहे. हे सगळं हा आपला नियमिततेचा, नियमित अभ्यासक्रमाचा भाग झाला. पण आता मी ज्या पद्धतीने म्हणालो की ज्ञानरचनावादाप्रमाणे आपल्याला या सगळ्या धड्या आणि कवितांमधून जी काही क्षमता आणि कौशल्य प्राप्त करायची आहेत, त्याच्यासाठी हे अध्ययन अनुभव तुम्ही घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक पाठावर आता मी एक कृती तुम्हाला सांगणार आहे. खरं तर आपल्याला कृतीपत्रिका आहे आता या वर्षीपासून 9वी आणि पुढल्या वर्षी 10वीला सुद्धा. मग ही कृतीपत्रिका सोडवणं सोपं जावं, कारण कृतीपत्रिका आपल्याला कुठंही कॉपी करून सोडवता येणार नाही. त्याच्यासाठी अभ्यासच हवा आहे, त्याच्यासाठी तुमचं वाचन हवं आहे, तुमचं मनन, चिंतन आणि तुमचं लेखन कौशल्य हे सगळं त्या कृतीपत्रिकेमध्ये सोडवण्यासाठी उपयोगी पडणार आहे. मग आता ती कृतीपत्रिका सोडवण्यासाठी तुम्हाला 9वीचं जे पाठ्यपुस्तक मराठीचं नेमलेलं आहे, त्याच्यातला प्रत्येक धडा आणि कविता कशासाठी नेमलेला आहे, त्याचा उद्देश काय, त्याच्यातून मला काय शिकायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी साध्य करण्यासाठी तुम्हाला हे छोटे छोटे उपक्रम करायचे आहेत. अगदी पहिल्या धड्यापासून. आता आपण म्हणायचं नाही की पहिला धडा झाला, मी सगळं स्वाध्याय लिहिलं, सगळं आता नाही. पुन्हा एकदा शिक्षकांनाही विनंती आहे की तुम्ही विद्यार्थ्यांकडून या ज्या छोट्या छोट्या कृती आता आपण पाहणार आहोत, त्या सगळ्या तुम्ही त्यांच्याकडून करून घ्याव्यात आणि अगदी आनंदाने त्या विद्यार्थ्यांनी कराव्यात. याच्यासाठी आपण सगळ्या शिक्षकांनी प्रयत्न करूयात. मग आता पाहूयात आपण पीपीटीच्या माध्यमातून की प्रत्येक पाठावर आणि कवितेवर कशा पद्धतीनं अध्ययन अनुभव आपल्याला घेता येतील ते.
तर आता मी म्हणालो त्याप्रमाणे घटकाचं नाव आहे आपल्या अध्ययन अनुभव. आपल्याला पहिली जी कविता आहे ती कविता फक्त काव्यानंदासाठी आहे. ती कविता तोंडपाठ करून त्या कवितेला चाल लावून तुम्ही बघितलेला असेलच. ती कविता चालीत म्हटलेली देखील असेलच. पण ती कविता आपण जाणीवपूर्वक सोडून देत आहोत कारण त्याचा अध्ययन अनुभव तुम्ही आधीच घेतलेला आहे. ती कविता तोंडपाठ केलेला आहे, त्याचा काव्यानंद तुम्ही घेतलेला आहे. म्हणून आपण पुढच्या पाठाकडे वळत आहोत. पुढचा पाठ जो संतवाणी आहे त्याच्यामध्ये 2 रचना आहेत, 2 संतांच्या रचना आहेत. त्याच्यापैकी पहिली रचना जैसा वृक्ष नेणे, ही रचना तुम्ही अभ्यासलेली आहे. याच्यावरचा स्वाध्याय देखील लिहिलेला आहे मी आत्ताच म्हणालो त्याप्रमाणे. आता या अभंगामध्ये काय सांगितलेलं आहे तर संतांचं महत्व, संतांची महती सांगितलेली आहे आणि त्याच्यासाठी वृक्षाची उपमा वापरलेली आहे. म्हणजे संत कसे असतात, त्यांच्यामध्ये गुण कोणते असतात हे या रचनेतून आपल्याला सांगितलेलं आहे कवींनी. आता याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, कोणता अध्ययन अनुभव घ्यायचा आहे तर मराठीमध्ये अशा अनेक संतांनी अशा अनेक रचना केलेल्या आहेत की ज्या संतांची महती सांगणाऱ्या आहेत. अशा संतांची महती सांगणाऱ्या अभंगांचा आपल्याला संग्रह करायचा आहे. आता तुमच्यापुढे प्रश्न पडेल, इतके अभंग आणायचे कुठून? तुमच्या ग्रंथालयामध्ये ग्रंथालय असेल किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी असते, गाथा असते किंवा एकनाथांची भारुडाची पुस्तकं सुद्धा असतात. म्हणजे तुमच्या जरी घरी एखाद्या वेळे नसतील तर शेजारी पाजारी ही पुस्तकं मिळू शकतात किंवा गावामध्ये तुमच्या ग्रंथालय असतं, त्या ग्रंथालयामध्ये ही सगळी ग्रंथसंपदा तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. जर समजा कुठेच नाही मिळालं तर आता इंटरनेट आपल्याकडे आहे. गुगलवर तुम्ही सर्च केलात तर सगळ्या संतांच्या रचना तुम्हाला मिळतील. मग अशा सगळ्या अभंगांमधून आपल्याला असे अभंग निवडायचे आहेत की त्या अभंगांमध्ये संतांची महती सांगितलेली आहे. आता हा उपक्रम आपल्याला करायचा आहे. आता हा उपक्रम करत असताना काय होईल बघा, संतांची माहिती तुम्हाला होईल. कुठल्या कुठले संत आहेत, कुठल्या कुठल्या संतांनी कोणते कोणते ग्रंथ लिहिलेले आहेत याची माहिती हे सगळे अभंग जमा करताना तुम्हाला होईल. त्यानंतर अभंग तुम्ही वाचाल त्यावेळेस आपल्या अभंग रचनेतून, आपल्या काव्यातून संतांनी काय उपदेश केलेला आहे समाजाला हे सुद्धा तुम्हाला याच्यातून नकळतपणे कळत जाईल. म्हणजे बघा, हा एक छोटा उपक्रम आहे पण याच्यातून आपण किती गोष्टी साध्य करणार आहोत ज्या की तुम्हाला लेखन कौशल्य, आपलं वाचन कौशल्य वाढवण्यासाठी उपयोगी ठरणाऱ्या आहेत आणि पुढे 10वीला गेल्यानंतर हे या गोष्टी खूपच उपयोगी तुम्हाला पडणाऱ्या आहेत. आता एक इथं उदाहरण मी घेतलेलं आहे, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. हे एका अभंगामधलं आहे. संतांविषयी महती सांगणारा या अभंगातल्या या ओळी आहेत. तर अशा रचना तुम्ही या कवितेच्या अनुषंगानं करावं. या अभंगांचा संग्रह करा, एका वेगळ्या कागदावर तो संग्रह करा, अगदी सुवाच्या अक्षरामध्ये लिहून, आणि तो तुमच्या शाळेतल्या ग्रंथालयात किंवा तुमच्या वर्गामध्ये तुम्ही तुमचं नाव टाकून ठेवलात तर इतर विद्यार्थ्यांना देखील हे अभंग वाचण्यासाठी उपयोगी पडतील. आणि यावर्षी तुमची 9वी संपली की पुढल्या वर्षी जे 9वीला विद्यार्थी येणारे आहेत ते देखील तुम्ही संग्रह केलेले हे अभंग वाचतील, त्यांना देखील त्याचा फायदा होईल. असं हे आपण पहिल्या कवितेवर करणार आहोत संतवाणीच्या. त्यानंतर संतवाणीमध्ये दुसरी रचना आहे आपल्याला धरेला पंढरीचा चोर. हे खरं तर अतिशय आवडती रचना आहे सगळ्यांचीच. याचं गीत देखील प्रत्येकाला आवडतं. तुम्ही देखील या कवितेला चाल लावून ही कविता वर्गामध्ये म्हणलेली असेल, तुम्ही ऐकलेली असेल. ही अतिशय सुंदर अशी रचना आहे. तर तुम्हाला माहिती आहे का,
हा अभंग म्हणजे ही रचना व्याज स्तुती या अलंकाराचं हे उदाहरण आहे, उत्तम उदाहरण आहे. आता व्याज स्तुती जरी आपल्याला हा अलंकार शिकायला नसला तरी व्याज स्तुती नावाचा एक अलंकार मराठीमध्ये आहे जो अतिशय चांगला आहे. म्हणजे खोटी स्तुती केली जाते तिथं तिथं हा व्याजस्तुती अलंकार होतो. या रचनेमध्ये सुद्धा खोटी स्तुतीच केलेली आहे देवाची उपरोधिक पद्धतीनं. मग हे उत्तम असं उदाहरण आहे. मग आता तुम्हाला काय करायचं आहे की मराठीमध्ये ज्या काही कविता असतील मग त्या संतांच्या रचना असतील किंवा आधुनिक कवींच्या रचना असतील त्या कवितांमधून व्याजस्तुती हा अलंकार कुठं कुठं दिसतो ते आपल्याला शोधायचं आहे आणि अशी उदाहरणं आपल्याला जमा करायची आहेत, गोळा करायची आहेत. आता धरेला पंढरीचा चोर इथं विठ्ठलाला जसं चोर म्हटलेलं आहे म्हणजे खोटं खोटं अशी स्तुती केलेली आहे, खोटं खोटं वर्णन केलेलं आहे विठ्ठलाचं. शेवटी विठ्ठलाचंच गुणगान गायलेलं आहे. अत्युच्च अशी भक्ती याच्यातून प्रतीत होते. अशा आणखीन बऱ्याच कविता मराठीमध्ये आहेत की ज्या कवितांमध्ये अशा पद्धतीनं खोटी स्तुती केलेली आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. मग अशी उदाहरणं आपल्याला शोधायची आहेत. आता हे कसं शोधायचं आत्ताच मी तुम्हाला वेगवेगळे मार्ग सांगितलेले आहेत. इथं तुम्हाला शिक्षक सुद्धा मदत करू शकतील, त्यांचीही मदत घ्या. पण अशी उदाहरणं शोधून काढा. याच्यानं काय होईल की तुम्हाला जास्तीत जास्त कविता वाचायला मिळतील आणि जास्तीत जास्त कवितेचा आनंद तुम्हाला इथं घेता येईल. याच्यातून मराठीतले आजच्या पिढीतले किंवा मध्ययुगीन कवी हे सगळे कवी तुम्हाला माहिती होतील, त्यांच्या रचना माहिती होतील, त्यांचे कविता संग्रह तुम्हाला माहिती होतील आणि एकंदरीतच मराठी काव्य किती समृद्ध आहे याची जाणीव देखील तुम्हाला होईल. आता हे सगळं करण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागणार आहे हे मान्य आहे, पण वेळ देणं आवश्यक आहे कारण हा आपल्या अभ्यासाचा भाग आहे. जरी तुम्हाला हे पाठ्यपुस्तकात नसलं तरी पाठ्यपुस्तक सुरुवातीलाच मी म्हणालो की हे एक साधन आहे, साध्य आपल्याला वेगळं करायचं आहे. मग जे साध्य करायचं आहे ते आपण आता पाहत आहोत. पाठ्यपुस्तक हे फक्त एक साधन आहे. तर हे साध्य करण्यासाठी सगळे कौशल्य आणि क्षमता साध्य करण्यासाठी ह्या सगळ्या छोट्या छोट्या उपक्रम जे छोटे छोटे आहेत जे आता आपण पाहत आहोत ते करणं अतिशय आवश्यक आहे. आणि महत्त्वाची एक गोष्ट सांगू का तुम्हाला की तुम्ही हे जर आनंदानं केलात तर हे करण्यामध्ये तुम्हाला आनंद मिळेल. किंवा कोणीतरी सांगितलेलं आहे किंवा आमच्या सरांनी सांगितलेलं आहे आपल्याला करायचंच आहे म्हणजे कोणीतरी लादलेलं आहे आपल्यावर अशी भावना ठेवून जर तुम्ही कराल तर याच्यामध्ये आनंद मिळणार नाही तुम्हाला आणि हे करून काय फायदाही होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ असेल किंवा मुद्दामून वेळ काढून हे छोटे छोटे उपक्रम तुम्ही आवर्जून करा आणि आनंदानं करा म्हणजे याच्यातून तुम्हाला खूप आनंद देखील मिळेल. त्याच्यानंतर पुढे जात आहोत आपण. पुढचा पाठ आहे कीर्ती कठियाचा दृष्टांत. हा दृष्टांत तुम्ही अभ्यासलेला आहे. ही भाषा महानुभाव पंथाची जी भाषा आहे मराठीच भाषा आहे, पण महानुभाव पंथ ज्या वेळेस होता त्यावेळेस जी मराठी भाषा बोलली जायची ती मराठी भाषा या लीळेमध्ये आहे. कीर्ती कठियाचा दृष्टांत याच्यामध्ये आहे. आता या दृष्टांतामध्ये आलेले काही क्रियापद मी इथं दिलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. ना हे एक क्रियापद आहे. त्याच्यानंतर म्हणीतले, काईसिया, कवन, जालाची, अससी, निरोपिला, कवनी, असा, ऐकोनी, नेदी असे क्रियापदे त्या छोट्याशा उदाहरणामध्ये दाखल्यामध्ये आलेले आहेत. आणि मग हे सगळं तुम्ही अभ्यासल्यामुळे त्या लीळेचा सगळा अर्थ तुम्हाला माहिती आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, महानुभाव पंथाची जी मराठी भाषा होती लीळा चरित्रामध्ये ती भाषा हे वाक्प्रचार हे क्रियापद वापरून आपल्याला लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे.
म्हणजे आपण आता सध्या जी मराठी वापरतो त्याच्यातले क्रियापद आणि इथं दिलेले क्रियापद थोडासा फरक आहे त्याच्यामध्ये. आणि ती भाषा देखील तुम्ही थोडीशी त्या एका लीळेमधून अभ्यासलेली आहे. मग आता तुम्ही एखादा विषय ठरवायचा, कुठलाही विषय जसा आपण निबंधासाठी ठरवतो तशा पद्धतीने, आणि मग त्या निबंधाबद्दल आपण जे काही लिहिणार आहोत, जे विचार आपले मांडणार आहोत, ते मांडत असताना किंवा लिहित असताना इथं दिलेले जे क्रियापदे आहेत ते क्रियापदे वापरून तशी वाक्यरचना करण्याचा प्रयत्न करायचा आहे. याच्यातून काय होईल, तुम्हाला महानुभाव पंथाची भाषा आपण स्वतः लिहिल्याचा आनंद मिळेल आणि ही भाषा आपण सहज लिहू शकतो. बरं, तुम्हाला कोसला कादंबरी माहिती असेल, भालचंद्र नेमाडे यांची. त्या कादंबरीमध्ये असे क्रियापदे वापरून महानुभाव पंथाची ती भाषा त्या कादंबरीमध्ये लेखकांनी वापरलेली आहे. नमुना दाखल म्हणून ती कादंबरी उपलब्ध करून तुम्ही ते बघू शकता. अशा पद्धतीनं आणखीन काही आत्ताच्या आधुनिक लेखकांनी देखील प्रयत्न केलेले आहेत. असे प्रयत्न तुम्हाला देखील करता येतील की जेणेकरून भाषेचा, एका वेगळ्या भाषेचा आनंद आपल्याला घेता येईल. एक वेगळी भाषा लिहिल्याचा, आपण स्वतः एक वेगळी भाषा लिहिल्याचा आपल्याला आनंद याच्यातून आपल्याला घेता येईल. हे सगळं लिहिण्याचा आणि बोलण्याचाही तुम्ही प्रयत्न करावा, याच्यातूनही तुम्हाला एक वेगळा आनंद मिळेल आणि या सगळ्यांचा तुम्ही संग्रह करावा. त्याच्यानंतर चौथा पाठ आहे नात्यांची घट्ट वीण. या पाठामध्ये काय आहे तुम्हाला माहिती आहे. नात्यांचं महत्व काय आहे, नाती कशी एकमेकांमध्ये गुंफलेली असतात, त्यांची वीण कशी घट्ट असते, हे या पाठामध्ये सांगितलेलं आहे. आपण हा पाठ अभ्यासलेला आहे. पण आता एक वेगळा उपक्रम या पाठाच्या अनुषंगाने आपल्याला करायचा आहे. म्हणजे आपल्या नात्यांचं जे महत्व आहे, नात्यातील जो गोडवा आहे आणि जे नात्यांमध्ये गुपित असतं की जे वर्षानुवर्ष टिकून असतात, हे सगळं गुपित जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये जे काही आदर्श वाटतात किंवा तुमच्या नातलगांमध्ये किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींमध्ये जे काही आदर्श, आई आणि मुलगा आदर्श आहेत, किती प्रेमानं राहतात किंवा आई आणि मुलगी किती मिळून मिसळून एकमेकांशी घट्ट नात्याने राहतात, असं चित्र आजूबाजूला तुमच्या दिसतंच तुम्हाला. मग ते जर दिसलं किंवा वडील आणि मुलगा किंवा वडील आणि मुलगी असं नातं जर तुम्हाला दिसलं किंवा आजी नातू असंही जर नातं तुम्हाला दिसलं किंवा आई वडील असं नातं किंवा शेजारी शेजारी असेही शेजारी शेजारी असतात की जे एकमेकांशी रक्तातल्या नात्यापेक्षाही पुढे जाऊन ते चांगल्या पद्धतीनं एकमेकांशी वागत असतात. त्यानंतर शिक्षक आणि विद्यार्थी यांचंही नातं असतं खूप घट्ट असं. त्यानंतर मित्रामित्रांचं नातं किंवा मामा भाचा किंवा मामा भाची यांचं नातं किंवा सासू सून असंही नातं असतं की जे आई आणि मुलगी यांच्यापेक्षाही चांगलं सासू सून राहत असतात. किंवा बहीण भाऊ असतील, भाऊ भाऊ असतील, बहिणी बहिणी असतील. जे तुम्हाला वाटतं की हे आदर्श आहेत, हे खूप चांगल्या पद्धतीने एकमेकांशी मिळून मिसळून राहतात, अशापैकी एक जोडी तुम्हाला निवडायची आहे आणि त्यांची तुम्हाला मुलाखत घ्यायची आहे. म्हणजे आता मुलाखत घेण्यासाठी आधी काय करावं लागेल, आपल्याला प्रश्न काढावे लागतील. मग आता हे प्रश्न काढत असताना पुन्हा आपल्याला आपल्या पाठाची मदत घ्यावी लागेल. पाठामध्ये लेखिकेनं जे सांगितलेलं आहे ते सगळ्यांना अनुसरून आपल्याला प्रश्न काढायचे आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर समजा आई आणि मुलगा असं नातं निवडलेलं आहे आणि त्या दोघांना तुम्ही जाऊन भेटणार आहात आणि त्यांची मुलाखत घेणार आहात, तर तुम्ही दोघांना एकदाच समोर बसून त्यांची मुलाखत घेऊ नका, तर वेगवेगळ्या मुलाखती घ्या. म्हणजे एकदा एकट्यानं आईला विचारा, आईला प्रश्न विचारा, त्याच्यानंतर मग मुलाला विचारा. म्हणजे आईला जर प्रश्न विचारायचे असतील तर मुलाबद्दल काय वाटतं, मुलांना काय करावं असं वाटतं, तो तुमच्या गोष्टी ऐकतो का, असे प्रश्न काढून त्यांच्यामध्ये प्रेम किती घट्ट आहे आईचं आणि मुलाचं हे जाणून घेण्याचा प्रयत्न
ज्या प्रश्नातून होईल असे प्रश्न तुम्ही शिक्षकांच्या मदतीनं काढू शकता. त्यानंतर पुन्हा मुलाला प्रश्न विचारायचे आहेत. मग आईबद्दलचं मत, आईसाठी तू काय करतोस, आई आजारी असेल तर काय करतोस, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे उदाहरणादाखल मी प्रश्न सांगतो आहे. असे आपल्या शिक्षकांच्या मदतीनं प्रश्न काढून तुम्ही त्यांची मुलाखत घेऊ शकता. आणि फक्त मुलाखत घेणं एवढ्यावर न थांबता ती मुलाखत लिहून काढायची, की जेणेकरून आपलं लेखन कौशल्य देखील आपल्याला वाढवता येईल. मुलाखत हा भाग आपल्याला 9वीला आहेच आहे. मग त्या दृष्टीनं उपयोजित लेखनासाठी देखील हा घटक उपयोगी आहे. त्यानंतर भविष्यामध्ये समजा तुम्ही जर या पत्रकारितेच्या किंवा मीडियाच्या क्षेत्रामध्ये जाणार असाल तर आत्ता 9वीला घेतलेली ही छोटीशी मुलाखत तुम्हाला खूप काही शिकवू शकते. त्याच्यामुळे ही मुलाखत घेणे, हा छोटासा उपक्रम घेणे, याच्यातून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकायला मिळणाऱ्या आहेत. म्हणजे प्रत्यक्ष अध्ययन अनुभव या उपक्रमामधून आपल्याला मिळणार आहे. म्हणून हा छोटा उपक्रम आपण सगळ्यांनीच्या पाठाकडे. एक होती समई हा पाठ आहे. अनुताई वाघ यांचं कार्य, त्या कार्याचा उल्लेख, त्या कार्याचा गौरव इथं लेखकांनी केलेला आहे. अनुताई वाघ यांनी आदिवासींमध्ये जाऊन जे शिक्षण देण्याचं कार्य त्यांनी केलं ते खरं तर खूप महत्त्वाचं होतं. मग आज देखील समाजामध्ये असे काही घटक आहेत की ज्यांना अशा वेगळ्या पद्धतीनं शिक्षण द्यावं लागतं, त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था करावी लागते. त्याच्यामध्ये मग आश्रमशाळा आहेत, अनाथालय आहे, मूकबधीर विद्यालय आहेत. तर तुम्ही हे सगळं अनुताई वाघ यांनी केलेलं आहे. या सगळ्यांना शिक्षण दिलेलं आहे, त्यांचा सांभाळ केलेला आहे. त्यांना फक्त शिक्षणच दिलेलं नाही तर समाजामध्ये कसं वागायचं हे देखील त्यांनी शिकवलेलं आहे. त्यांना व्यवहाराची कौशल्य शिकवलेली आहेत. हे सगळं अनुताई वाघ यांनी केलेलं आहे. या पाठामध्ये आपण ते शिकलेलं आहे. मग आता तुम्हाला काय करायचं आहे की एक तुमच्या जवळपास असलेली एखादी आश्रमशाळा, अनाथालय किंवा मूकबधीर विद्यालय असेल, यांची निवड करून तुम्ही तिथं तुम्हाला भेट द्यायची आहे. आता समजा तुम्ही मूकबधीर विद्यालय निवडलेलं आहे आणि तिथं जर भेट द्यायला गेलं तर मग तिथं शिक्षण नेमकं कसं चालतं, तिथले विद्यार्थी शिकतात कसं, कारण ते मूकबधीर आहेत. जन्मताच त्यांना काहीच ऐकू येत नाही म्हणून ते बोलू शकत नाहीत. मग ते तिथं जाऊन शिकतात कसं, लिहायला कसं शिकतात, वाचायला कसं शिकतात, बोलायला कसं शिकतात, त्यांच्यासाठी काही वेगळी शैक्षणिक साधनं आहेत का, त्यांच्यासाठी आपल्यासारखे शिक्षक आहेत की वेगळे प्रशिक्षण घेतलेले शिक्षक आहेत, म्हणजे नेमकं कशी प्रक्रिया असते त्यांची हे आपल्याला तिथं भेट देऊन समजून घेता येईल. परवा आम्ही आमच्या ग्रामीण प्रशाला महाराज तालुका उमरगा जिल्हा धाराशिव इथल्या विद्यार्थ्यांना मी एका उमरग्याच्या निवासी मूकबधीर शाळेमध्ये घेऊन गेलो होतो. तिथले सगळी शिक्षण प्रक्रिया विद्यार्थ्यांनी समजून घेतली, अतिशय गांभीर्याने त्यांनी समजून घेतली आणि त्यांच्यामध्ये एक बदल झालेला मला जाणवला. तो असा की या विद्यार्थ्यांना बोलता येत नाही, ऐकता येत नाही, तरी देखील हे किती छान पद्धतीने शिकतायत, कसं प्रश्नांची उत्तरं पटापट देत आहेत. आपल्याला तर परमेश्वर कृपेनं सगळे अवयव चांगले मिळालेले आहेत, मग आम्ही का शिकू नये, आम्ही मन लावून शिकणार, असा बदल विद्यार्थ्यांमध्ये मला जाणवला. या अशा ठिकाणाला जर तुम्ही भेट दिलात आणि तुमच्यामध्ये असा काही जर बदल झाला तर तेच पाठ्यपुस्तक, अभ्यासक्रम, पाठ्यक्रम नेमण्याचा उद्देश आहे सगळ्यांचा, की जेणेकरून तुमच्यामध्ये बदल व्हावे. असा हा अध्ययन अनुभव तुम्हाला घेता येईल. शिक्षकांच्या मदतीने तुम्ही अशा शाळांमध्ये जाऊन तिथं भेटी देऊ शकता. त्यानंतर पुढचा पाठ आहे या झोपडीत माझ्या. ही देखील अतिशय सुंदर अशी कविता आहे. ही कविता तुम्ही अभ्यासलेली आहे. खरं तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी या कवितेमध्ये खरं समाधान कशामध्ये आहे, माणूस समाधानी कशामध्ये असतो, ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पैशामध्ये समाधान आहे की आपण जे आहे त्याच्यात जे सुख मानतो त्याच्यात समाधान आहे.
याचं खूप छान वर्णन या कवितेमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलेलं आहे. तर तुम्हाला आता एक छोटासा उपक्रम या कवितेच्या संदर्भानं करायचा आहे की खरं सुख कशामध्ये आहे. म्हणजे पैशात आहे की आपल्याकडे भरपूर पैसे आहेत, काहीच कमतरता नाही आपल्याला आणि सगळं सुख आहे, तेव्हा माणूस सुखी असतो का? की आपल्याकडे जेवढं आहे तेवढ्याच आपण समाधान मानतो की त्याच्यामध्ये सुख आहे. म्हणजे माणसाकडे अजून पैसा आहे, भरपूर पैसा आहे, तर अजून मला पैसा हवा, आणखी हवा, मग मिळालेला पैसा त्याचं रक्षण कसं करायचं याची चिंता आहे. अशा सगळ्या एकात एक गुंतागुंतीच्या गोष्टी वाढत जातात. पण ज्याच्याकडे काहीच नाही, खाण्यापिण्यापुरतं दररोज कमवावं लागतं आणि राहावं लागतं, तरीही तो सुखी आहे, समाधानी आहे. कारण त्याच्यातच त्याला सुख वाटतं. म्हणजे कशामध्ये आहे नेमकं हे बघण्यासाठी, लोकांची मतं बघण्यासाठी एक छोटंसं सर्वेक्षण तुम्हाला करायचं आहे. म्हणजे सुरुवातीला प्रश्न काढायचे, जसं मुलाखतीसाठी आपण प्रश्न काढले त्या पद्धतीनं. ते प्रश्न आता दोन्ही पद्धतीनं तुम्ही ह्या सर्वे करू शकता. म्हणजे एक फॉर्म तयार करायचा, त्याच्यामध्ये प्रश्न लिहायचे आणि तो लोकांकडून भरून घ्यायचा, किंवा प्रश्न काढायचे, प्रश्न विचारायचे आणि त्याची उत्तरं तुम्ही स्वतः लिहून घ्यायचे. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही हा उपक्रम करू शकता. आणि मग अशा एक 50-60 किंवा 80-100 लोकांचा सर्वे तुम्ही केला की मग त्याचं वर्गीकरण करायचं, आलेखामध्ये वर्गीकरण करायचं आहे. समजा तुम्ही प्रश्न विचारलेला असेल की पैशात सुख आहे की समाधानात सुख आहे. कोण पैशाला म्हणलं, कोण समाधानाला म्हणलं, किती लोकांनी पैशात सुख आहे म्हटलं, किती लोकांनी समाधानामध्ये सुख आहे म्हटलं, याचं वर्गीकरण करता येईल तुम्हाला. तसं प्रत्येक प्रश्नाचं वर्गीकरण करता येईल. ते वर्गीकरण करून मग ते आलेखामध्ये तुम्हाला दाखवता येईल. म्हणजे बघा, हे सगळं करत असताना लोकांशी कसा संपर्क साधावा, लोकांशी कसं संवाद साधावा, बोलावं कसं लोकांशी, त्यांच्याकडून उत्तरं कशी मिळवून घ्यावीत, हे जे कौशल्य आहे, लोकसंपर्क, जनसंपर्क, हे कौशल्य याच्यातून आपल्याला आत्मसात करता येईल. त्यानंतर त्याचं वर्गीकरण कसं केलं जातं, कसं करतात ते आपल्याला करता येईल. म्हणजे गणिताचा भाग देखील आलेखाचा इथं आपल्याला पुन्हा एकदा त्याचं शिकता येईल. हे सगळ्या गोष्टी करत असताना आपण कुठल्या कुठल्या किती किती गोष्टी शिकत आहोत हे आपल्या सहज लक्षात येईल तुमच्या. एक छोटासा हा उपक्रम आहे, पण हे सगळं करण्यासाठी किती गोष्टी आपण शिकत आहोत, किती गोष्टी आत्मसात करत आहोत, हे सगळं महत्वाचं आहे आणि हेच शिकणं आहे. तर हा छोटा उपक्रम तुम्ही करावा. त्याच्यानंतर पुढे जाऊयात. दुपार हा पाठ आहे तुम्हाला. सुंदर असा हा एक ललित लेख आहे. दुपारचं चित्रण या पाठामध्ये केलेलं आहे. मग ह्या पाठाचा आधार घेऊन तुम्ही संध्याकाळचं चित्रण, जसं लेखकांनी दुपारचं केलेलं आहे. दुपार ही वेगवेगळ्या ठिकाणी कशा वेगवेगळ्या पद्धतीची असते. शेतकऱ्यांमध्ये दुपार कशी असते, कामगारांमध्ये दुपार कशी असते, शहरवासियांमध्ये कशी असते, शाळेत कशी असते, असं जे दुपारचं वर्णन लेखकांनी केलेलं आहे, तसं तुम्हीही एखादा काळ निवडून, संध्याकाळच निवडावं असं काही नाही, सकाळी निवडू शकता तुम्ही, मध्यरात्र किंवा पहाट निवडू शकता, कुठलंही निवडू शकता. एक तुम्ही निवडा आणि त्याचं चित्रण तुम्ही करा स्वतः. की तुम्ही स्वतः जे जे आतापर्यंत अनुभव घेतलेले आहेत, जे जे तुम्ही बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, त्याच्या आधारे तुम्ही संध्याकाळ वेगवेगळ्या ठिकाणी संध्याकाळ कशी असते हे तुम्ही लिहून काढा, त्याचं चित्रण करा, म्हणजे लिहून काढा. याच्यानं काय होईल की तुम्हाला स्वतःला लिहिता येईल आणि एक ललित लेख मी स्वतः लिहिलेला आहे असा अभिमान देखील तुम्हाला वाटेल. आणि हे काही खूप अवघड नाही, खूप सोपं आहे. पुन्हा एकदा तुम्ही दुपार पाठ काळजीपूर्वक वाचा, आपल्याला लिहायचा या दृष्टीनं, आणि मग तुम्ही संध्याकाळचं वर्णन करायला लागा. आपोआप तुम्ही अगदी सहज लिहू शकाल, काहीही त्याच्यामध्ये अवघड नाही. आणि तुम्ही या उपक्रमामधून लेखक व्हाल, ही एक आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर वळूयात पुढच्या पाठाकडे. पुढचा पाठ आहे अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या. डॉक्टर विश्वेश्वरय्या
यांचं अभियंत्यांचं कौशल्य आपल्या देशाला किती उपयोगी पडलेलं आहे हे या पाठामध्ये लेखकांनी सांगितलेलं आहे. आपण ते अभ्यासलेलं आहे. तर आता तुम्हाला काय करायचं या पाठाच्या अनुषंगानं कुठला उपक्रम करायचा आहे? तर आंतरजालाच्या म्हणजे इंटरनेटच्या साहाय्यानं म्हैसूरचं जे वृंदावन गार्डन आहे, उद्यान आहे, त्याची डिझाईन कशी केलेली आहे डॉक्टर विश्वेश्वरय्या यांनी ते समजून घ्या. कशा पद्धतीने केलेले आहे ते. आणि मग आपल्या घरात किंवा परिसरात जी काही उपलब्ध जागा आहे त्याच्यामध्ये उद्यानाचं एक छोटंसं स्वतःचं डिझाईन तयार करा. आधी कागदावर तयार करा आणि मग ते आपल्या मोकळ्या जागेत जिथं आपल्या घराच्या आसपास मोकळी जागा आहे तिथं ते डिझाईन स्वतः तयार करायचा प्रयत्न करा. म्हणजे भविष्यातल्या अभियंता म्हणजे इंजिनियरच्या दृष्टीनं तुम्ही हा उपक्रम करत आहात हे लक्षात घ्या. हा एक खूप छोटासा पण महत्त्वाचा उपक्रम आहे. जात आहोत पुढे. पुढची कविता आहे मी वाचवतोय. खरं तर कवींनी तुम्हाला हे पहा, ही कविता अजून झाले की नाही माहिती नाही, पण खूप सुंदर कविता आहे. कालोगामध्ये नष्ट होणाऱ्या ज्या गोष्टी कवी वाचू पाहत आहेत त्याच्याबद्दल इथं दिलेलं आहे. आता या कवितेच्या अनुषंगानं आपल्याला कोणता उपक्रम करायचा आहे? तर आजी आजोबा किंवा आई वडील यांच्याशी त्यांच्या बालपणाबद्दल तुम्ही गप्पा मारायच्यात मन मोकळ्या अशा. त्यांचे खेळ कोणते होते, ते कसे खेळायचे, अभ्यास कसा करायचे, कुठं करायचे, कामं कोणती कोणती होती त्यांना, घर कसं होतं त्यांचं, काय होतं घरामध्ये, कुठल्या वस्तू होत्या, आता काय बदल झालेला आहे आणि मग ते बोलायची ती भाषा कशी होती. यामध्ये ते सगळं त्यांचं समजून घेऊन मग आत्ताच्या परिस्थितीत काय बदल झाले आहेत ते समजून घेऊन ते लिहून काढायचं आहे. म्हणजे कवींनी कवितेत सांगितलेलं आहे ह्या सगळ्या जुन्या गोष्टी किती छान होत्या पण आता नष्ट होत आहेत. तसं तुमच्या आईवडिलांच्या आजोबांच्या किती छान गोष्टी होत्या ज्या आता राहिलेल्या नाहीत. हे आपल्याला ते लिहून काढायचं आहे. आणि आता बघत आहोत आपण शेवटचा पाठ, यंत्रांनी केलं बंड. याच्यामध्ये यंत्रांचं मानवी जीवनावर कसं अतिक्रमण होत आहे हे या पाठामध्ये, या कथेमध्ये, विज्ञान कथा आहे ही, खूप छान पद्धतीनं सांगितलेलं आहे. ते तुम्ही अभ्यासणार आहातच. पण आत्ता जे AI तंत्रज्ञान आलेलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर ते तंत्र काय आहे नेमकं ते तुम्ही समजून घ्या शिक्षकांच्या मदतीनं किंवा इंटरनेटच्या मदतीनं. आणि ते समजून घेतल्यानंतर मग या AIचा वापर तुम्ही कशासाठी करणार हे अगदी सविस्तर लिहून काढा. काय कारण AI मुळे अनेक गोष्टी शक्य होत आहेत, अनेक तंत्रज्ञानामध्ये बदल होत आहेत. खूप पुढची झेप या तंत्रज्ञानानं मारलेली आहे. हे तुम्ही ज्यावेळेस माहिती घ्याल तुम्हाला कळेल. तर असे हे छोटे छोटे उपक्रम आपल्याला करायचे आहेत. असे हे छोटे छोटे उपक्रम जर तुम्ही केलेत तर तुम्हाला किती वेगवेगळे अध्ययन अनुभव मिळतील, किती आनंददायी वेगवेगळे असे अध्ययन अनुभव मिळतील याची थोडीशी कल्पना तुम्हाला आता हे सगळं बघितल्यानंतर लक्षात आली असेल. हे प्रथम सत्रासाठी आपण कुठले अध्ययन अनुभव घ्यायचे ते बघितले. अशाच पद्धतीनं द्वितीय सत्रामध्ये देखील जेवढे पाठ आणि कविता आहेत त्यांना कसे वेगळे अध्ययन अनुभव आपल्याला घेता येतील ते बघणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी आणि शिक्षकांनी देखील हे सगळे छोटे छोटे उपक्रम विद्यार्थ्यांकडून करून घ्याल आणि विद्यार्थ्यांना तुम्ही स्वतः हे कराल आणि एक वेगळा अनुभव, भाषेचा वेगळा अनुभव घ्याल अशी मला खात्री आहे. एवढं याबद्दल सांगून मी इथं थांबतो. धन्यवाद.
Good morning, students. Today we are going to learn one of the most important topic of grammar, that is use of able to and unable to. I hope you enjoy the topic very much. When we consider from the point of examination view, we know that it carries 1 marks. But don't think about the marks. Here you enjoy the use of able to and unable to as one of the most important grammar pattern. You know that instead of can, you use able to, and instead of can't, you use unable to. You know that grammar is not directly taught in the class, but during our class, we don't get enough time to practice more, and that's why this lesson is provided a lot of practice to you, and that's why this topic is taught separately. You know that from the point of speaking skill, this topic is very important because you know that language is the means of communication, and we learned language or English as a language, not as a subject. So we will discuss more about able to and unable to through the PPTs. Before going to discuss, I introduce myself. I am Mr. Danaji Raut from Sulake Secondary and Higher Secondary High School, Barsi, District, Solapur. So move to PPT. Now, the topic is grammar and subtopic is use of able to and unable to. As earlier I said to you, grammar is not directly taught in the class, but as I mentioned to you, we don't get enough time to practice grammatical sentences in the class, and that's why the topic is taught separately, and that's why here we are going to learn subtopic use of able to and unable to. Now see, with the help of these PPTs, we enable to learn new pattern of sentence. Then you enable to speak fluently and develop your speaking skill. Then after learning this topic, you enable to use this new pattern in your writing skill, and that's why this topic is one of the most important topic in order to develop our language skills, that is speaking as well as writing skill. Now go through the PPTs. Use of able to. We use able to express ability. As you know that you use able to in order to express ability or having the power or skill to do something. For example, I am able to swim. In this sentence, you know that is you are capable, you are able to swim. See the second example, he is able to come with me. In this second example, here he is capable of coming with me, or he is the power, he
he has the skill to come with me. And in the third example, they are able to go together. Here, they are capable of going together. Now consider these three examples. In the first example, I want to mention you one more thing, that is use of am. In the second example, here the use of is, and in the third example, the use of are. Generally, you know that while solving the examples of use able to, what generally we do? We know that we use only able to. But here I want to mention you one thing, that is while using able to, don't forget to use the form of to be. That is am, is, are the forms of to be, and you know that without using forms of to be, it is not proper to use able to in the sentence. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मला या ठिकाणी एक गोष्ट सांगायची आहे. जेव्हा आपण परीक्षेमध्ये कॅनच्या ऐवजी एबल टू चा वापर करतो, तेव्हा सामान्यपणे आपण काय करतो? एबल टू चा फक्त वापर करतो, कारण आपल्याला सूचना दिलेली असते यूज एबल टू, आणि आपण काय करतो? कॅन रिमूव्ह करतो, अँड इन्स्टेड ऑफ कॅन यू यूज एबल टू. बट दिस इज नॉट राईट. Sometimes or so many students make such type of mistake. बरीच मुले अशा प्रकारच्या चुका करतात. परीक्षेमध्ये जेव्हा आपल्याला एबल टू चा यूज करायला सांगितलेला असतो, तेव्हा सामान्यपणे मुले काय करतात? तर कॅन काढून टाकतात आणि त्याच्याऐवजी एबल टू चा वापर करतात. पण एबल टू चा वापर करत असताना ते टू बीच्या रूपाचा वापर करत नाहीत. ही सर्वात मोठी चूक ते करतात. त्यामुळे हिअर you want to remember, here you want to notice that while using able to, you have to use the form of to be, that is am, is, are. If the sentence is in present tense, then you should use the form of to be am, is, are according to the subject. Here you know that what is the subject in the first sentence? I. Then you know that am always comes with I. Then in the second sentence, what is the subject? He. He is the door of the action. And in this sentence, is always comes with the singular subject, that is he. And in the third example, are followed by the subject, that is they. If the subject is in plural, then you have to use the form of plural form of to be, that is are. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे का? जेव्हा आपण वाक्यामध्ये एबल टू चा वापर करतो, तेव्हा आपल्याला टू बी ची रूपे वापरावी लागतात. हे मी तुम्हाला प्रथम सांगितलेलं आहे. त्यानंतर त्या टू बीच्या रूपांचा वापर कसा करावायचा आहे हे पण आपल्याला माहित होणं गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी 3 एक्झाम्पल्स दिलेले आहेत. इन द फर्स्ट एक्झाम्पल, व्हॉट इज द सब्जेक्ट? आय. एम ऑलवेज कम्स विथ आय. रिमेंबर दिस थिंग, मोस्ट इम्पॉर्टंट. Because you know that am is a particular form of to be, and which always comes with the first person pronoun, that is I. लक्षात येते का मी काय सांगतोय ते? तर am हे टू बी चे रूप आहे आणि ते पर्टिक्युलरली आय या कर्त्याबरोबरच नेहमी येते, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. सी द सेकंड एक्झाम्पल. हिअर द सब्जेक्ट इज ही, अँड हिअर द सब्जेक्ट ही follows the verb is, and then here note the use of able to. Then after the use of able to, main verb should be mentioned, that is come. See in the first example, when we use able to, after to the main verb comes, because here to swim becomes infinitive form of a verb. While using able to in a sentence, you know that is the verb form changes into infinitive form. Remember this. One thing is most important. When we use able to in the sentence, at that time you know that swim, that is in the first sentence to swim, it becomes infinitive form of swim. In the second sentence, he is able to come with me.
In the second sentence, to come becomes infinitive form of come, and in the third sentence, to go is infinitive form of the verb go. म्हणजेच या ठिकाणी एक गोष्ट तुमच्या लक्षात आलेली असेल, what changes should be made while using able to in a sentence. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण त्यांच्या ऐवजी एबल टू चा वाक्यामध्ये उपयोग करतो तेव्हा काही गोष्टी आपण इथे लक्षात ठेवायच्या आहेत. त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट ही आहे की वी शुड रिमेंबर द यूज ऑफ फॉर्म ऑफ टू बी व्हाईल यूजिंग एबल टू इन अ सेंटेन्स. हे फार महत्त्वाचं आहे. वाक्यामध्ये एबल टू चा वापर करत असताना टू बी ची जी रूपे आहेत ती लिहायला विसरायची नाहीत. Sometimes the instructions are not given to be used to be able to. The only instruction is given, that is use able to. And what we do? We use only able to, removing the word can. But it is not right. Remember that. ही गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा आपण वाक्यामध्ये कॅनच्या ऐवजी एबल टू चा वापर करतो तेव्हा आपण त्यापूर्वी टू बी चे रूप वापरायचे आहे हे नीट लक्षात ठेवा. यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी या काही गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत ते सांगत आहे. व्हॉट इज द नेक्स्ट इम्पॉर्टंट थिंग? देन वी शुड यूज द फॉर्म ऑफ टू बी. आफ्टर दॅट यूज एबल टू. यूज द वर्ड एबल टू. And after to, here it comes main verb, that is the form of main verb. In the second example, see, he is able to come with me. Here what changes should be made? Here appropriate form of to be, that is used. Then what next? That is the use of able to. After that, here after that the main verb comes, that is come. And then after that remaining part of the sentence. See the third example. They are able to go together. Here according to the subject. What is the subject here? They. According to the subject, here use the appropriate form of to be, that is verb, that is you know that are. Then after that what comes? Able to. And after able to, here we should use the main verb, that is go, and then remaining part of the sentence. In this way we should use proper use of able to. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला काय सांगतो आहे हे तुमच्या थोडक्यात लक्षात आलेलं असेल. पहा, नेक्स्ट साइड वरती आपल्याला सांगितलेलं आहे we use able to instead of can to show person's ability or capability. For more details, see the following chart. Now through this chart we come to know that what are the changes should be made while using able to in a sentence. या ठिकाणी एक चार्ट दिलेला आहे, तो चार्ट आपण अभ्यासूया. In the first column the word can, that is the use of can is given, and in the second column when we remove can and use able to, what sentence construction becomes? That is at the beginning of the subject, at the beginning of sentence, subject. Then appropriate form of to be, that is am is are according to the subject. If the subject is singular, then use is. If the subject is first person singular, that is I, we should use am. If the subject is singular, use is. And if the subject is plural, then use are. Then after that you should use the word able to. And after able to, here you have to use the main verb, that is the form of base verb or main verb. Now see the example. First example, I can swim. I can swim. Now when we are asked to use able to in a sentence, what should we do? Generally we don't use this word, that is the form of to be. Generally what we do? We use the subject as it is, then the word able to, because the instruction is given to us, use only able to, and after that we should use the main verb, that is swim. This is wrong. You know that
while using able to, you have to use the form of to be. Here I want to mention once, twice and thrice the same thing, that is, don't forget the use of the use of form of to be while using able to in a sentence. Do you understand what I say? Here वाक्यामध्ये जेव्हा आपल्याला कॅनच्या ऐवजी एबल टू वापरायला सांगितले जाते तेव्हा या पहिल्याच्या एक्झाम्पल मध्ये पहा, आय कॅन स्विम या वाक्यामध्ये काय केलेलं आहे तर वरची जी रचना दिलेली आहे ती रचना विचारात घ्या. राईट द सब्जेक्ट ॲट इट इज. जो सब्जेक्ट दिलेला आहे तो आपण आहे असा वापरावयाचा आहे. त्यानंतर आपण सब्जेक्टला अनुसरून टू बीचं योग्य ते रूप घ्यायचंय. एम इज आर. एमचा वापर कधी करायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. इफ द सब्जेक्ट इज फर्स्ट पर्सन सिंग्युलर दॅट इज आय, the only use am. Then is. If the subject is singular, use is, and if the subject is plural, you have to use are. After that, use able to, and at the next, after able to, you have to use main verb, and after that, you have to write the remaining part of the sentence. लक्षात आलेलं आहे का मी काय सांगतो आहे ते? जेव्हा आपण वाक्यामध्ये able to चा वापर करतो, can expresses ability and able to also expresses the same. Can expresses person's ability or can expresses person's capability, power or skill. Like this, you have to use able to instead of can, because the same, both are the same meaning words, that is can and able to. While using able to, you have to remove the word can and use form of to be, that is am is are. If the sentence is in present tense, then use able to, and after that main verb. See the second example. He can speak English. In this sentence, the instruction is given, use able to. What should we do? We do, that is we write only able to. But remember that don't write only able to. Before able to, you have to use the form of to be. See the example. He. Write the subject as it is, that is he. Then remove the word can. Then what should we use? The form of to be according to the tense and according to the subject. दुसऱ्या उदाहरणामध्ये नीट लक्ष द्या. कॅन इंडिकेट्स प्रेझेंट टेन्स. दुसऱ्या वाक्यामध्ये काय आहे? कॅन काय इंडिकेट करते आपल्याला? त्या वाक्यामध्ये प्रेझेंट टेन्स आहे. वर्ब shows the tense. You know that word indicate what tense is used in the sentence. That is can indicate the in this sentence present tense is used. दुसऱ्या वाक्यामध्ये पहा can हे आपल्याला काय दर्शवते तर त्या वाक्यामध्ये प्रेझेंट टेन्स आहे. जेव्हा आपण वाक्यातून कॅन काढून टाकतो आणि त्याच्याऐवजी आपण एबल टू चा वापर करतो तेव्हा जनरली काय करायचं आहे ते या रचनेमध्ये आपल्याला दिलेलं आहे. त्यासाठी सेकंड एक्झाम्पल पहा. ही कॅन स्पीक इंग्लिश. सूचना आपल्याला कंसामध्ये दिलेली असते यूज एबल टू. त्यावेळी आपण काय करायचं? राईट द सब्जेक्ट ॲज इट इज. हिअर यू हॅव टू राईट द सब्जेक्ट ॲज इट इज ही. देन अकॉर्डिंग टू द सब्जेक्ट यूज द फॉर्म ऑफ टू बी, that is is. Because can indicates present tense, the sentence is in present tense, and that's why you have to use the form of to be, that is according to the subject, that is is. Then after that write the word able to. Then to, after that here speak, that is main verb. You know that when we use able to in a sentence, when we use the word able to in a sentence, that is speak, the main verb in the main sentence or original sentence becomes infinitive, that is to speak, and then after that the remaining part of the sentence, that is English. Did you understand? While using able to in a sentence, we can remove the word can and then use the form of to be,
that is M is are, after that able to, and then main verb, and after that remaining part of the sentence. Now see the third example. They can run fast. In this sentence, you know that this instruction is given to you. Use able to. What should we do? At first, write the subject as it is, that is they. Then can indicate present tense. According to the present tense or according to the subject, you have to use the proper form of to be, that is are. Then able to. Then after able to, write the main verb. Run is the main verb. And then after that remaining part of the sentence, that is fast. In this way, you have to use able to instead of can to show person's ability or person's capability. Now see more examples, because you know that without examples, grammar don't be taught. That's why I want to give more examples to you. That is, you know that when we acquire any skill, it requires more and more practice. Practice makes man perfect, and that's why I have given some examples to you. See the first example. Here, the first example, what is the original sentence? You know that original sentence is she can talk, and the instruction is given to you only use able to. Use able to. Then what should we do at that time? Generally, we use the subject at is, that is she, and we read this instruction, that is able to. We don't use is. You know that the instruction is given what? Able to. परीक्षेमध्ये आपल्याला सूचना काय दिली जाते? यूज एबल टू. आणि आपण जनरली काय करतो? कॅन जे आहे ते रिमूव्ह करतो आणि त्याच्याऐवजी एबल टू लिहितो आणि एबल टू नंतर डायरेक्ट आपण मेन वर्ब लिहितो, डायरेक्ट टॉक हा शब्द लिहितो. जर आपण हे शब्द उदाहरण असं लिहिलं, सी एबल टू टॉक, दिस इज नॉट राईट. You don't get marks, or this is not a correct pattern of sentence. That's why while using able to, you remember that the use of form of to be is important. See the second example. She is able to walk. What is the original sentence? That is she can walk. And then we use instead of can, able to. While using able to in a sentence, the sentence becomes she is able to walk. Did you understand what I say? नीट लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण वाक्यामध्ये कॅन रिमूव्ह करतो आणि त्याच्याऐवजी एबल टू चा वापर करतो, तेव्हा टू बीच्या रूपांचा वापर करायला विसरायचा नाही. त्यासाठी बरेचसे एक्झाम्पल्स तुम्हाला इथे मी दिलेले आहेत. सी द थर्ड एक्झाम्पल. यू are able to swim. Original sentence is you can swim. See the changes. What changes would be made while changing this sentence by using able to in a sentence? See, you are able to swim. According to the subject, you should use the proper form of to be, that is are. See the fourth example. She is able to drive scooter 8. In this sentence, you know that she, according to the subject, the form of to be is used, that is, then able, then main verb drive, and remaining part of the sentence. Next example, sentence number 5. He is able to read the English notes. The original sentence, can you tell me the original sentence? That is, the original sentence is he can to read the English notes. And instead of can, the sentence becomes he is able to read the English notes. Next more example, in interrogative sentence also, we can use able to. See the example. Is Ram able to drive a tractor?
The sentence is in interrogative form. हे वाक्य प्रश्नार्थक आहे. प्रश्नार्थक वाक्यामध्ये देखील आपल्याला हे वाक्यामध्ये देखील आपल्याला यूज एबल टू चा वापर करता येतो. ओरिजिनल सेंटेन्स काय असणार आहे? कॅन यू टेल मी? दॅट इज कॅन राम ड्राईव्ह अ ट्रॅक्टर? Can Ram drive a tractor? This is the original interrogative sentence, and in interrogative sentence also we can use able to. According to the subject, use the form of to be, that is is, then able to, main verb and remaining part of the sentence. Next example, Ram is able to drive a car. Here Ram is the third person singular subject, and according to that subject the form of to be is used is, and there are able to. After that, drive is a main verb and a car. Next example, she is able to walk. In this sentence, according to the subject, for use of form of to be is, then able to, and then main verb. See the last example, you are able to perform to win. In this sentence also, note that the use of are, that is the form of to be. After that, able to नंतर काय वापरलेला आहे? मेन वर्ब, that is perform to swim. When we practice a lot such types of examples, it finds you easy to solve the use of able to. Here I hope you understand the use of able to. Now we are going to learn the use of unable to instead of can't. See the side. Now you have to understand what should be done while using able to instead of can. Like this, we use unable to instead of can't to show person's inability. That is inability. The person is not able to do this. Incapability, the person is not able to do this. That's why unable to is used instead of can. Now see, for more details, see the following chart. The chart indicates that how to use unable to instead of can't in a sentence. It is a very simple way to understand use of unable to. Like able to, we should use unable to. The sentence is given in negative form. If the sentence is negative, the only at that time the instruction is given to use unable to. Then see, if the sentence contains can't, at that time we should use unable to like able to. फक्त हे वाक्य नकारार्थी आहे. ते नकारार्थी वाक्य असल्यामुळे आपल्याला एबल टू च्या ऐवजी फक्त अनेबल टू चा वापर करायचा आहे. हे इथं नीट लक्षात घ्या. बाकीचा जो फॉर्म्युला आहे तो सेम आहे. सी द सब्जेक्ट इज ॲट इट इज. देन इफ द सेंटेन्स इज इन प्रेझेंट टेन्स, that is the sentence contains can't, then use is are, then use of unable to, and then main verb. See the first example, I can't play cricket. In this sentence, which negative form is come? That is can't. I can't play cricket. Here the instruction is given to you, use unable to. What should do at that time? We should use unable to instead of can't. See the example, I. Then according to the subject form of to be then unable to. It indicates inability of a person. Then after to main verb, that is play is a main verb and remaining part of the sentence. See the second example, he can't come with me. Here you have to use unable to. He, then remove the word can't, use the appropriate form of to be, that is, then use unable to, after that use the main verb, that is come, and then remaining part of the sentence, that is with, and then me and full stop. See, he is unable to come with me. In this way we have to use unable to instead of can't,
and use the form of to be, that is M is R if the sentence contains can't. लक्षात येते का? जर वाक्यामध्ये कांट असेल तर अनेबल टू आपल्याला वापरायला सांगितलं जातं आणि अनेबल टू वापरायला सांगितलेल्या असताना आपल्याला टू बीची जी रूपे आहेत, कांट असेल तर एम इज आर ही टू बीची रूपे घ्यायची, कांट काढून टाकायचं, अनेबल टू वापरायचं आणि त्यानंतर मेन वर्बचा वापर करायचा. आणि टू बीची रूपे सब्जेक्ट नुसार कशी वापरावायची आहेत त्याची प्रॅक्टिस तुमच्या ऑलरेडी अगोदरच्या इयत्तांमध्ये झालेलीच आहे. त्यामुळे आय बरोबर एम येते, सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर इज येते, सब्जेक्ट प्लुरल असेल तर आर येते, हे आपल्याला माहित आहे. त्यामुळे हा चार्ट देखील तुम्हाला अधिक माहिती त्याबद्दल देऊन जाईल. सी द नेक्स्ट स्लाइड. मोर एक्झाम्पल्स आर गिवन टू यू फॉर मोर प्रॅक्टिस. नोट डाउन these examples in your notebooks. See the first example, I can't do this. Instead of cannot, here the use of unable to, unable to do is important. See the second example, they can't adjust with me. Here can't is removed and instead of can't, unable to is used. See the use of this sentence, that is are unable to adjust. See the next example, we can't complete this work with a week. Instead of can't, use unable to. See the use of unable to, form of to be are, then able to, unable to, and then remaining part of the sentence. See the next example, Jane can't make such mistakes. Instead of can't, use of unable to, and in the last sentence, I can't hear you clearly. Here, instead of can't, the use of unable to. See, these examples are most important to practice you. Now move to the next slide. Here you know that sometimes the instructions are given to use not able to instead of can't. At that time we should use can't and then remove the word can't and use not able to. See the first example. काही वेळा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कांट दिलं जातं आणि कांटच्या ऐवजी आपल्याला नॉट एबल टू चा यूज करायला सांगितला जातो. तर त्यावेळेस त्याची रचना कशी असते ती रचना इथं मी तुम्हाला दिलेली आहे. जेव्हा वाक्यामध्ये कांट दिलेला असेल आणि नॉट एबल टू वापरायला सांगितलेलं असेल तर त्याची रचना सेमच आहे. सब्जेक्ट, त्यानंतर फॉर्म ऑफ टू बी चा वापर करावायचाच आहे, त्यानंतर नॉट हा शब्द तिथं वापरावायचा आहे, एबल टू चा वापर आहे असा करावायचा आहे, एबल टू नंतर मेन वर्बचा वापर आहे असा करावायचा आहे. सी द फर्स्ट एक्झाम्पल, आय कांट प्ले क्रिकेट. या वाक्यामध्ये कांट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला नॉट एबल टू चा वापर करायला सांगितलेला आहे. तर त्यावेळेस तो वापर कसा करावायचा आहे पहा. आय सब्जेक्ट, त्यानंतर फॉर्म ऑफ टू बी, नॉट शब्द कायम ठेवायचा आहे कारण आपल्याला नॉट एबल टू चा वापर करावायचा आहे. त्यानंतर एबल टू नंतर आलेला आहे मेन वर्ब आणि त्यानंतर रिमेनिंग पार्ट ऑफ द सेंटेन्स. सी द सेकंड एक्झाम्पल. सी द थर्ड एक्झाम्पल. इन दिस वे यू हॅव टू यूज नॉट एबल टू इन्स्टेड ऑफ कांट. अशी परीक्षेमध्ये तुम्हाला सूचना दिली जाते. वाक्यामध्ये कांट असते आणि नॉट एबल टू चा यूज करा, तेव्हा देखील आपल्याला फॉर्म ऑफ टू बी चा वापर करावायचा आहे, हे तुम्ही इथं लक्षात घ्यायचं आहे. समजलेलं असेल. सी द नेक्स्ट स्लाइड. Like this, we use able to instead of could. Here, as earlier, we learned that use of able to instead of can. But here, you have to learn use of able to instead of could. Now here, listen carefully. Could indicates past tense, and that's why here you have to use form of to be in past tense, that is was and were. विद्यार्थी मित्रांनो इथं लक्ष द्या. आपल्या या चार्ट मध्ये काय सांगितलेलं आहे तर एबल टू चाच वापर करायचा आहे, पण वाक्यामध्ये काय आहे कुड आहे. कुड इंडिकेट काय करते आपल्याला पास्ट टेन्स. कॅन काय इंडिकेट करते प्रेझेंट टेन्स. जर पास्ट टेन्स त्या वाक्यामध्ये असेल आणि एबल टू चा वापर करायला सांगितलेला असेल तर ती रचना पहा कशी येते. वाक्य पहा पहिलं, आय कुड राईट असं वाक्य आहे, तर त्या वाक्यामध्ये एबल टू चा वापर करायला सांगितलेला आहे. फॉर्म ऑफ टू बीचं जे आहे ते इथं वॉज वापरलेलं आहे ते लक्षात घ्यायचं आहे. सब्जेक्ट आहे आय, कुड असल्यामुळे पास्ट टेन्स आहे, पास्ट टेन्स असल्यामुळे पास्ट टेन्स मधील टू बीची रूपे आपण इथं घ्यावायचे आहेत, ते आहेत वॉज आणि विअर. नंतर
ॲज इट इज एबल टूचा वापर करावायचा आहे आणि त्यानंतर मेन वर्ब म्हणजे आय वॉज एबल टू राईट. आय कुड राईटच्या ऐवजी काय केलं आपण फॉर्म ऑफ टू बी वापरावायचा आहे, विसरायचं नाही. त्यानंतर एबल टू आणि त्यानंतर मेन वर्ब सेम रचना आहे, तीच रचना इथं आपल्याला वापरावायची आहे. सी द सेकंड एक्झाम्पल, सी कुड ड्रॉ अ पिक्चर. या वाक्यामध्ये देखील शी वॉज एबल टू ड्रॉ अ पिक्चर. इथं देखील काय केलेलं आहे तर कुड रिमूव्ह केलेला आहे आणि कुडच्या ऐवजी या ठिकाणी वॉज एबल टूचा वापर केलेला आहे. हे सेंटेन्स अफर्मेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे इथं वॉज एबल टू आणि टू नंतर मेन वर्ब आलेला आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण वाक्यामध्ये कॅनचा वापर करत होतो आणि कॅनच्या ऐवजी एबल टूचा वापर करत होतो, त्याच पद्धतीनं आपण कुडच्या ऐवजी एबल टूचा वापर करावायचा आहे. फक्त एकच गोष्ट इथं लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे एम इज आरच्या ऐवजी वॉज विअरचा आपण वापर करावायचा आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. काही एक्झाम्पल्स इथं तुम्हाला दिलेले आहेत. राजेश वॉज एबल टू पास द कॉम्पिटिशन एक्झामिनेशन. अशा पद्धतीचे काही एक्झाम्पल्स तुम्हाला दिलेले आहेत. इट रिक्वायर्स अ लॉट. सी द नेक्स्ट चार्ट दॅट इज यूज ऑफ अनेबल टू. ज्या पद्धतीने आपण वाक्यामध्ये कांट असेल आणि अनेबल टूचा वापर करत होतो, त्याच पद्धतीने कुडंट जर असेल तर त्यामध्ये देखील आपल्याला अनेबल टूचा वापर करावायचा आहे. फक्त चेंजेस लक्षात घ्या. चेंजेस काय आहेत? कुडंट असेल तर फक्त इथं वॉज विअरचा वापर करावायचा आहे. बाकी रचना आहे तशीच आहे. अनेबल टू वापरावायचा आहे आणि मेन वर्बचा वापर करावायचा आहे. वॉज कधी वापरावायचा आहे आणि विअर कधी वापरावायचा आहे याची ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे. सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर वॉज वापरा, सब्जेक्ट प्लुरल असेल तर विअर वापरा आणि त्याच्या पुढे अनेबल टूचा वापर आपण करावायचा आहे. तर या पद्धतीने आपण एबल टू आणि अनेबल टूचा वापर वाक्यामध्ये कसा करावायचा आहे त्या संदर्भात माहिती पाहत आहोत. यामध्ये कुडंट आणखी वाक्यामध्ये आलेला असेल तर कुडंट नंतर आपल्याला सूचना दिलेली असते यूज नॉट एबल टू. जर तशी सूचना दिलेली असेल तर त्याचा वापर कसा करावायचा आहे त्या संदर्भातली हा चार्ट आपल्याला दर्शवतो आहे. सब्जेक्ट आहे असा लिहायचा, त्यानंतर वॉज विअर लिहायचं, नंतर नॉट शब्द लिहायचा, नॉट नंतर एबल टूचा उल्लेख करावायचा आणि नंतर मेन वर्ब लिहायचे आणि त्यानंतर उर्वरित वाक्याचा भाग लिहायचा. इन दिस वे वी हॅव टू यूज नॉट एबल टू इन अ सेंटेन्स. सी मोर एक्झाम्पल्स आर गिवन हिअर फॉर युअर इन्फॉर्मेशन or for your practice. See, able to, unable to, that is not able to, can, could, cannot, could not are the special words in English used to indicate person's ability or inability, capability or incapability. These words systematically relate with each other, can be used alternatively in a sentence. Earlier examples we learned about it. Then see that this chart is very important. Can indicates present tense. We should use the form of am is are. Can't indicate negative sentence, use a unable to and use the form of to be am is are. Could indicate past tense, use able to and form of to be that is was were. Couldn't indicate past tense, use unable to then form of to be was were. That is this sentence form are important. If the sentence is in present tense, use the form of am is are. If the sentence is in past tense, use the form of to be that is was and were. In this way, we learnt about able to and unable to through these PPTs. Thank you very much. Thank you very much. In this way, we learnt the use of able to and unable to in a sentence. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाक्यामध्ये एबल टूचा आणि अनेबल टूचा वापर कसा करावायचा या संदर्भामध्ये माहिती अभ्यासलेली आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा पाठ समजलेला असेल. थँक यू व्हेरी मच फॉर युअर कोऑपरेशन. धन्यवाद. थँक यू.
गुड मॉर्निंगच म्हणू का? गुड आफ्टरनून म्हणून, कारण त्या दिवशी तू म्हणलं गुड मॉर्निंग. Good afternoon, friends. How are you? I am your English teacher. I am Sangeeta Vishwanath Kadam from St. Crispin's Home Kanyashala, Karve Road, Pune. Today we are going to learn a poem from Unit 3, 3.3, Stopping by Woods on a Snowy Evening by Robert Frost. So here the poet narrates a little incident that happened in a snowy evening. The poet traveled through the beautiful woods and wanted to stay and enjoy the view, although his mind urged him to carry on his journey. So let's enjoy the poem and learn the poem. So let's take first chit chat activity. Uh, Please share this chat with your bench or your classmates. So I want to ask you the first question. Where did you go for a picnic recently? Yes, तुम्ही अगदी अलीकडेच कुठे पिकनिकला गेलेले आहात का? कुठे गेला आहात? Okay, we can say that we went Mahabaleshwar for picnic recently. नुकतेच आपण महाबळेश्वरला पिकनिकला आम्ही गेलो असं आन्सर असेल. तुम्ही कुठलंही द्या, तुम्ही जिथं जात असाल तिथं. सो वेअर डिड यू गो फॉर अ पिकनिक रिसेंटली? डीड आहे प्रश्नामध्ये, म्हणून आपण गोचं काय करणार आहे उत्तर देताना वेंट. सो वी वेंट महाबळेश्वर फॉर पिकनिक रिसेंटली. डिस्कस विथ युअर क्लासमेट. नेक्स्ट क्वेश्चन, हू ऑल अकॉम्पनीड यू? कोण म्हणजे तुमच्या सोबत होतं आणखी? सो माय ऑल फॅमिली मेंबर्स अकॉम्पनीड मी, or maybe your friends accompanied you, or your teachers, your friends, whatever you can write, who all accompanied you. Why did you select that picnic spot? का तुम्ही तो पिकनिक स्पॉट निवडला? का तुम्हाला तिथं जावंसं वाटलं? तर गिव्ह रिझन. सो वी सिलेक्टेड दॅट पिकनिक स्पॉट ड्यू टू इट्स नॅचरल ब्युटी. So here in Mahabaleshwar we saw the because of natural beauty we can visit there. So you can write various answers, different answers. Why did you select that picnic spot? Next question, what games or food or sides did you enjoy there? तिथं तुम्ही कोणत्या प्रकारचे खेळ किंवा जेवण किंवा कुठले साइट्स पाहिलेले आहेत ते तुम्ही सांगायचं आहे. सो यू कॅन से दॅट आय एन्जॉयड इटिंग. We all, everybody knows that in Mahabaleshwar strawberries are famous. So I enjoyed eating strawberries and there is a horse riding. You can write also on your own points which games, which food or which sites. The answer may be different.
What did you feel when it was time to return home? पिकनिकला गेल्यानंतर आपल्याला परत निघण्याची वेळ येते त्यावेळेस आपल्याला काय वाटतं, कसं वाटत असेल? पुन्हा ट्रिपला गेल्यानंतर when we enjoyed their food, sights and games, we don't want to return from the trip. So you can write the reason or answer what did you feel. काय वाटतं आणि का वाटतं होतं? So you can write I felt very sad. मला खूप वाईट वाटलं, दुःख होतं and nervous. So I decided to visit Mahabaleshwar once again. So मी पुन्हा ठरवलं की मी पुन्हा जाईल कारण आपलं कधी कधी मन भरत नाही तिथं महाबळेश्वरला गेल्यानंतर. तुम्ही तुमचं उत्तर आणखी वेगळ्या प्रकारे लिहू शकता, वेगळे प्लेस लिहू शकता, ठिकाणं, तिथं काय एन्जॉय केलं हेही लिहू शकता. So friends, we learn how to write the chit chat activity, question and answer. So look at the picture here and frame questions. हे चित्र पाहायचे आणि तुम्हाला प्रश्न तयार करायचे आहेत. So for example, here, where are the trekkers trekking? What do you see in this picture? Here I have given one example. So where are the trekkers trekking? तर हे जे ट्रेकर्स आहेत ते ट्रेकिंग करत आहेत, तर कुठं करत आहे आपण प्रश्न विचारायचे आहेत. या पिक्चर्स पाहून काय मनामध्ये प्रश्न येतील तुमच्या. सो लुक ॲट द पिक्चर अँड ट्राय टू फ्रेम क्वेश्चन्स. We can say like that, how many trekkers are there? Yes, very good. किती ट्रेकर्स आहेत? You can give the answer. There are 3 trekkers. Yes, next question. What kind of place it is? कोणत्या प्रकारचं हे ठिकाण आहे? So we use the WH words here. Where, how many, what. Next question. Very good. What is in their hands? काय आहे त्यांच्या हातामध्ये? चित्र पाहिल्यानंतर आपल्याला वेगवेगळे प्रश्न विचारता आले पाहिजेत. नेक्स्ट क्वेश्चन. Which season is it? कोणता सीझन आहे? कोणत्या सीझन मध्ये हे ट्रेकिंग करत आहेत? So here we can frame questions like this. Also we can ask what equipment do you think they are carrying? कोणत्या प्रकारचं साहित्य ते नेत आहे? Or in which area of India do you find such trekkers? भारतातल्या कोणत्या क्षेत्रामध्ये, कोणत्या भागामध्ये तुम्हाला असे ट्रेकर्स दिसतात? Or we can ask also what is the role of mountaineering in such trekkers? माउंटेनियर्स चा काय रोल आहे? व्हॉट इज द रोल ऑफ माउंटेनियर्स अशा प्रकारच्या ट्रेकमध्ये? अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही विचारू शकता. सो हिअर, स्टॉपिंग बाय वुड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग. दिस पोएम इज रिटन बाय रॉबर्ट फ्रोस्ट. सो लेट्स नो अबाउट द पोएट. Robert Lee Frost was an American poet. He is highly regarded for his realistic depictions of rural life and his command of American colloquial speech. Colloquial म्हणजे बोलीभाषेतील. He is one of the most popular and critically respected American poets of the 20th century. He received 4 Pulitzer Prizes for poetry. In this poem, the poet describes a little incident. So, रॉबर्ट ली फ्रॉस्ट यांनी ही कविता लिहिलेली आहे आणि या कवितेचे जे कवी आहेत ते अमेरिकन कवी आहेत. ही इज हायली रिगार्डेड फॉर हिज रिअलिस्टिक डिपिक्शन्स ऑफ रुरल लाईफ. डिपिक्शन म्हणजे रिप्रेझेंट समथिंग्स इंटेंट ऑर पर्पज. काहीतरी हेतूनं काहीतरी त्याचं प्रतिनिधित्व करणं. तर रुरल लाईफ, रुरल लाईफ म्हणजे ग्रामीण जीवनाचं प्रतिनिधित्व, वास्तववादी प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं. हिज कमांड ऑफ अमेरिकन कोलोकियल स्पीच. कोलोकियल म्हणजे बोली भाषा. when you are talking to people you know well, but not in formal speech or writing. So
कमांड त्यांची होती अमेरिकेतील बोलीभाषेमध्ये. ही इज वन ऑफ द मोस्ट पॉप्युलर, पॉप्युलर म्हणजे लोकप्रिय, आणि अनेक लोकप्रिय अमेरिकन कवींपैकी 20व्या शतकातील अनेक लोकप्रिय कवींपैकी ते एक कवी होते. क्रिटिकली रिस्पेक्टेड अमेरिकन पोएट्स ऑफ द 20th century. ही रिसिव्ड फॉर पुलिट्झर प्राइजेस. पुलिट्झर प्राइजेस म्हणजे एनी ऑफ व्हेरियस अॅन्युअल प्राइजेस ॲज फॉर आउटस्टँडिंग लिटररी ऑर जर्नलिझम अचिव्हमेंट, म्हणजे कुठलंही एक वेगवेगळे जे वार्षिक पारितोषिक असतात त्यापैकी एक साहित्यातलं आउटस्टँडिंग तुम्ही काही काम केलंय उल्लेखनीय असं जर्नलिझम आणि लिटरेचरमध्ये, तर ते प्राइज मिळतात. इन धिस पोएम द पोएट डिस्क्राइब्स अ लिटिल इन्सिडंट हॅपनिंग इन अ स्नोई इव्हिनिंग. आता या कवितेमध्ये कवीनं एक छोटासा प्रसंगाचं वर्णन केलेलं आहे की जी स्नोई इव्हिनिंग, संध्याकाळी जेव्हा एकदम बर्फाळ अशी संध्याकाळ होती त्या संध्याकाळचं वर्णन केलेलं आहे. ॲज अ ट्रॅव्हलर द पोएट इज फॅसिनेटेड बाय द ब्युटिफुल सीन्स इन द वुड्स. आणि एक प्रवासी म्हणून, ट्रॅव्हलर म्हणजे प्रवासी म्हणून कवीनं एक सुंदर अशा दृश्यांचं, जंगलातील, वुड्स म्हणजे जंगल, जंगलातील दृश्यांचं, मोहक असं दृश्यांचं त्यांनी वर्णन, तो एकदम आकर्षित झालाय, मोहून गेलेला आहे. ही स्टॉप्स टू एन्जॉय, त्याला एन्जॉय करण्यासाठी तो थांबलेला आहे कवी, बट हिज माइंड अर्जेस हिम टू गो ऑन. पण त्याचं मन त्याला सांगते की आता मी पुढे गेलं पाहिजे. सो लेट्स लर्न द पोएम. Let's read the poem first. Whose woods these are, I think I know. His house is in the village, though he will not see me stopping here to watch his woods fill up with snow. My little horse must think it queer to stop without a farmhouse near, between the woods and frozen lake, the darkest evening of the year. So here, whose woods these are, I think I know. Woods म्हणजे अरण्य, जंगल. His house is in the village. The poet stopped in a snowy forest. एका बर्फाळ सायंकाळी, बर्फाळ अशा सायंकाळी जंगलाजवळ थांबले आहेत. Whose woods these are, I think know. आणि मला माहित आहे की ते कोणाचं जंगल आहे, ही गुणाचे जंगल आहेत. वुड्स म्हणजे जंगल. तर whose woods these are, हे जंगल कोणाचं आहे. आय थिंक आय नो, मला असं वाटतं की मला हे माहिती आहे. He will not see me stopping here to watch his woods fill up with snow. म्हणजे त्याचं बर्फानं भरलेलं जंगल, fill up with snow, हे जंगल पाहताना तो मला इथं थांबलेलं पाहणार नाही. He will not see me stopping here. So in first stanza, here we can say the poet stopped in a snowy evening forest. बर्फाळ अशा जंगलामध्ये संध्याकाळी कवी इथं थांबलेला आहे. The owner of the forest was not present there at that time. So the poet says he knows him. कवीला माहिती की त्याला माहिती आहे जंगल कोणाचं आहे. हिज हाऊस इज इन द नियर बाय विलेज, त्याचं घर अगदीच जवळ आहे. ही वोंट सी हिम स्टॉपिंग देअर बिकॉज ही वोंट थिंक दॅट अ ट्रॅव्हलर कॅन स्टॉप इन द वुड्स ॲट सच अन ऑड अवर. ऑड अवर म्हणजे एका अशा ऑड वेळेला, संध्याकाळी एखादा प्रवासी असा जंगलामध्ये थांबू शकत नाही. ही इज अ प्रॅक्टिकल पर्सन. सो बट पोएट्स हॅव अ स्ट्रेंज लाइकिंग, पण कवीला वेगळंच काही आवडते, कवीला तिथं थांबायला आवडते. दे स्टार्ट वेअर अदर्स क्लोज, आणि जेव्हा इतर थांबलेले असतात तेव्हा त्यांनी सुरुवात केलेली आहे. सो द पोएट स्टॉप्ड इन द जंगल ऑन अ स्नोई इव्हिनिंग. पहिल्या स्टॅन्झामध्ये कवी म्हणत आहे की हुज वुड्स दीज आर, आय थिंक आय नो, मला माहिती आहे की हे कुणाचं जंगल आहे. हिज हाऊस इज इन द विलेज, दो, जरी त्याचं घर म्हणजे खेड्यामध्ये आहे
तरी त्याचं जर घर गावामध्ये आहे तरी त्याला माहित आहे की हे जंगल कोणाचं आहे. मला वाटतं, मला वाटतं, मला हे माहिती आहे. आणि जरी त्याचं घर गावात असलं तरी त्याचं बर्फानं भरलेलं हे जे जंगल आहे, टू वॉच म्हणजे निरीक्षण करणे, पाहणे. हिज वुड्स फिल अप विथ स्नो. त्याचं जंगल पूर्णपणे बर्फानं भरलेलं आहे आणि तो काही मला इथं थांबलेलं पाहणार नाहीये, कारण त्या जो मालक आहे त्या जंगलचा तो इथं थांबण्याला पाहणार नाहीये. आता इथं हुज वुड्स दीज आर आय थिंक आय नो. ऍक्च्युअल आपल्याला सरळ वाक्य कसं पाहिजे, आय थिंक आय नो हुज वुड्स दीज आर. सो इथं जर वाक्याचं आपल्याला सेंटेन्स स्ट्रक्चर प्रमाणे कर्ता कर्म क्रियापद असं वाक्य नाहीये, तर का घेतलेलं आहे, तर बघा शेवटचे जे शब्द आहे रायमिंग वर्ड्स, यमक जुळणारे शब्द, नो स्नो, हे करण्यासाठी कवीनं वाक्याचं स्ट्रक्चर बदललेलं आहे. आणि असं जेव्हा केलेलं असतं तेव्हा इन्व्हर्जन हा फिगर ऑफ स्पीच होती, म्हणजे अलंकार. आपण नंतर ऍप्रिसिएशनच्या वेळेस पाहणारच आहोत. So next stanza, my little horse must think it queer to stop without a farmhouse near, between the woods and frozen lake, the darkest evening of the year. माझा म्हणजे माय लिटिल हॉर्स, माझ्या छोट्या घोड्यानं, मस्ट थिंक इट क्विअर म्हणजे विचित्र असा, स्ट्रेंज. माझ्या घोड्यानं थोडा विचार केलाच असेल. टू स्टॉप विदाउट अ फार्म हाऊस नियर, म्हणजे इथं मी एका बर्फाळ अशा सायंकाळी एका जंगलात थांबलोय आणि जवळ शेतमळा नाही, फार्म हाऊस नाहीये, नसताना बिटवीन द वुड्स अँड फ्रोझन लेक. फ्रोझन म्हणजे गोठलेलं, लेक म्हणजे सरोवर. गोठलेल्या सरोवराजवळ, या दरम्यान, बिटवीन म्हणजे दोहोंच्या मध्ये, तर जंगल आणि गोठलेल्या सरोवराच्या दरम्यान मी द डार्केस्ट इव्हिनिंग ऑफ द इयर, त्या वर्षातील सर्वात अंधकारमय अशी सायंकाळी थांबणं हे विचित्र आहे, असं माझा घोडा विचार करत असेल. म्हणजे माझ्या घोड्यानं, ज्या घोड्यावर कवी बसलेला आहे त्या घोड्यानं विचार केला असेल, हे किती विचित्र आहे की जवळ कुठलंही फार्म हाऊस नाहीये आणि जंगल आणि गोठलेल्या सरोवराच्या मध्ये व त्या वर्षातील सर्वाधिक अंधकारमय अशा संध्याकाळी थांबणं हे किती विचित्र आहे. So my little horse must think it queer. The poet's horse won't accept the poet stopping easily. सहजतेने तो स्वीकारत नाहीये. He might think that there was no farmhouse nearby. कदाचित त्याला असं वाटत असेल की इथं जवळ असं फार्म हाऊस नाहीये. So why did the poet stop between the frozen lake and the woods then? मग कवी इथं त्या घोड्याला असा विचार आला असेल की इथं कुठेही जवळ फार्म हाऊस नाही, मग व्हाय डिड द पोएट स्टॉप, मग कवी इथं का थांबलाय, बिटवीन द फ्रोझन लेक अँड द वुड्स, जंगल आणि गोठलेल्या सरोवराजवळ कवी का थांबलाय. बिसाइड्स इट इज द डार्केस्ट इव्हिनिंग ऑफ द इयर, शिवाय या वर्षातील ही सगळ्यात अंधकारमय असलेली संध्याकाळ आहे. डज एनी सेन पर्सन स्टॉप इन अ स्नोई फॉरेस्ट ॲट सच अन ऑड अवर. Maybe the little horse must think. कदाचित त्या छोट्याशा घोड्याला असा सुद्धा विचार आला असेल की एकूण असा या बर्फाळ जंगलामध्ये, बर्फाळ सायंकाळी, अशा अंधकारमय संध्याकाळी या जंगलामध्ये अशा ऑड वेळेला, एक वेगळ्या वेळेला असा कोणता शहाणा मनुष्य, म्हणजे किती मूर्ख आहे, किती विचित्र आहे हे सगळं, असा तो घोडा विचार करत असेल असं कवीच्या मनात येत आहे. सो आपण पाहिलं की हा छोटा घोडा सुद्धा असा विचार करत आहे, कदाचित केला असेल असं कवीला वाटतं. So friends, tell me the true or false, whether these statements are true or false. The speaker stops to watch rain falling among the trees. स्पीकर इथं थांबलाय का पाऊस पडतोय म्हणून झाडांच्या मध्ये. इज इट अ सेंटेन्स ट्रू ऑर फॉल्स? Yes, the sentence is false. The speaker didn't stop
or to watch rain falling among the trees. इथं पाऊस पडत नाहीये तर एका बर्फाळ संध्याकाळी कवी थांबले. The sentence is false. Next sentence, the horse is worried about the cold and wants to keep going. घोडा थंडीविषयी तो चिंताक्रांत आहे, काळजी करत आहे की खूप थंडी आहे आणि आता आपण पुढे जायला पाहिजे. This sentence is also false sentence. Okay, very good. You can write in your notebook these sentences, whether these are true or false. In exam, the examiner can ask this sentence on the poem whether the statements are true or false. Let's learn the next stanza. He gives his harness bells a shake to ask if there is some mistake. The only other sounds the sweep of easy wind and downy flake. The woods are lovely and dark and deep, but I have promises to keep. And miles to go before I sleep, and miles to go before I sleep. He gives his harness bells a shake. So here, harness bells म्हणजे घोड्याच्या गळ्यात त्याला नियंत्रित करण्यासाठी जी घंटा बांधलेली असते त्याला हार्नेस बेल्स म्हणतात. हिअर यू कॅन सी द पिक्चर्स ऑफ हार्नेस बेल्स. घोड्याच्या गळ्यामध्ये आपण पाहतो की त्याला कंट्रोल करण्यासाठी एक घंटा बांधलेली असते, त्याला हार्नेस बेल्स म्हणतात. स्वीप म्हणजे जलद हालचाल. डाउनी फ्लेक म्हणजे मऊ असे पंख. सो ही गिव्स हिज हार्नेस बेल्स अ शेक. तो घोडा काय करतो, त्याच्या गळ्यातील घंटा ज्या आहेत, घंटा बांधलेल्या असतात त्या हलवतो. शेक म्हणजे हलवणे, जोरात हलवणे. आणि टू आस्क म्हणजे विचारणे. हे विचारण्यासाठी आता घोड्याला बोलता येत नाही पण तो घंटा हलवून तो कवीला विचारतोय, इफ देर इज सम मिस्टेक, काही चूक झाली आहे का, काही चूक तर झाली नाही ना. मिस्टेक म्हणजे चूक. द ओनली अदर साऊंड्स द स्वीप. दुसरा एक वेगळा म्हणजे तिथं या व्यतिरिक्त असलेले दुसरे जे आवाज आहे ऑफ इझी विंड अँड डाउनी फ्लेक. सो डाउनी फ्लेक म्हणजे मऊ पिस, मऊ पंखाप्रमाणे जे हिमवर्षावाचे असे लहान लहान तुकडे आहेत. आणि इझी विंड, आता इझी म्हणजे सोपं पण इथं अर्थ आपण घेऊया सुखद असा, सुकर असं वाऱ्याची जलद हालचाल. या व्यतिरिक्त असलेले दुसरे आवाज कोणते आहेत तर फक्त जे हार्नेस बेल्सचा आवाज घोड्यानं हलवला म्हणजे वाजवलाय की त्याच्या गळ्यातील घंटांना तो हलवतोय. आणि हे विचारण्यासाठी काय विचारायचंय त्याला, इफ देर इज सम मिस्टेक, काही चूक तर झाली नाही ना. तिथं या व्यतिरिक्त असलेले दोन आवाज आहे, अदर साऊंड्स, द ओनली अदर साऊंड्स, द स्वीप. स्वीप म्हणजे जलद हालचाल. तर वाऱ्याची हालचाल, कुणाची हालचाल आहे, इझी विंड. इझी विंड म्हणजे सुखद असा, सुकर अशा वाऱ्याची जलद हालचाल. अँड डाउनी फ्लेक आणि मऊ पिसांप्रमाणे, मऊ पंखांप्रमाणे असलेले हिमवर्षावाचे असे लहान लहान तुकडे, यांचा फक्त आवाज इथं आहे. So in third stanza we can say that the horse of the poet looked disgusted. म्हणजे तो एकदम वैतागलाय, waiting at that uninteresting place. त्याला आवडत नाहीये त्या जंगलामध्ये थांबायला. आणि तो घोडा असा म्हणजे त्याच्या गळ्यातील घंटा वाजवून त्याला जणू विचारायचंय काही चूक तर झाली नाही ना. ही वॉन्टेड टू वॉर्न द पोएट. कदाचित त्याला कवीला वॉर्निंग करायचंय, इशारा करायचा आहे, त्याला सावध करायचंय. अँड टू ब्रेक हिज कॉन्सन्ट्रेशन. आणि घंटा गळ्यातील का वाजवली की त्याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे त्याने त्याचं लक्ष दुसरीकडे ते ब्रेक करण्यासाठी, त्याचं लक्ष वेधून घेण्यासाठी तो करतोय. ही डाउटेड, त्याला संशय आलाय दॅट द पोएट हॅड स्टॉप देअर बाय मिस्टेक. त्याच्या मनात असाही विचार आला असेल की कवी इथं चुकून थांबला आहे का. सो ही गेव हिज हार्नेस बेल्स अ शेक. आणि म्हणून मग तो त्याच्या गळ्यातील घंटा हलवतोय, जोरात हलतोय. द पोएट हर्ड द साऊंड. आणि कवीनं एक आवाज पण, इतर पण आवाज ऐकले. अलॉंग विथ दिस साऊंड, या आवाजाबरोबर ही हर्ड द साऊंड ऑफ स्वीप ऑफ इझी विंड अँड डाउनी फ्लेक. कदाचित त्यानं
So the horse of the poet looked here disgusted, waiting at the uninteresting place. त्याच्या न आवडत्या ठिकाणी तो दिसतोय की तो त्याला कंटाळा आलेला आहे आणि त्याला काहीतरी वेगळं विचित्र वाटत आहे. So let's take the next stanza. The woods are lovely, dark and deep, but I have promises to keep. And miles to go before I sleep, and miles to go before I sleep. Before learn this last stanza, I want to ask some questions. Complete the lines. The woods are lovely. So complete this line. The woods are lovely, dark and deep. Very good answer. The speaker has to keep. So tell me, what does the speaker has to keep? Yes, promises. Very good. The speaker has to keep promises. Third sentence, the poet has to go miles before. Yes, try to give the answer. For sleep. The horse gives his harness bells. Here you can see the picture. So let's learn the last stanza. The woods are lovely, dark and deep, but I have promises to keep, and miles to go before I sleep, and miles to go before I sleep. Here, paha, the woods are lovely. Jungle किती सुंदर आहे. डार्क आहे, गहन आहे, अंधार आहे, गडद आहे, डीप म्हणजे गहन आहे. जंगले किती सुंदर, अंधकारमय, अंधकारमय म्हणजे गडद, डार्क. बट आय हॅव प्रॉमिसेस टू कीप. पहा, जंगल खूप किती सुंदर आहे, गडद आहे, अंधकारमय आहे, गहन आहे, डीप आहे म्हणजे खूप खोलवर आहे. परंतु बट आय हॅव प्रॉमिसेस टू कीप. मला माझी वचनं, आश्वासनं दिलेली पाळायची आहेत. अँड माइल्स टू गो बिफोर आय स्लीप, अँड माइल्स टू गो बिफोर आय स्लीप. आणि मला झोपण्यापूर्वी मैलाचं अंतर चालायचं आहे, आणि मला झोपण्यापूर्वी मैलाचं अंतर चालायचं आहे. अनेक म्हणजे काय? द पोएट सॉ द वूड्स अँड इट लुक्ड लवली, डार्क अँड डीप. द पोएट वॉज फॅसिनेटेड बाय द वूड्स. He wanted to watch such spiritual beauty forever, but the horse harness bell brought him to earth, to reality. He now realized that he had promises to keep. To fulfill the promises, he must walk miles. But life is short. At any moment, death may come. Before that, you must reach near goal. Fulfill your promises. Otherwise, at the verge of death, you will cry, "Oh, death, please wait. I have not yet finished my duties and responsibilities." विद्यार्थी मित्रांनो, शेवटच्या स्टॅन्झामध्ये आपण पाहिलं की द पोएट सॉ द वूड्स. इट लुक लवली, डार्क अँड डीप. आपण पाहतो की कवीला जंगल एकदम सुंदर दिसतंय, डीप दिसतंय, अंधकारमय दिसतंय. द पोएट वॉज फॅसिनेटेड बाय द वूड्स. कवी त्या जंगलामुळे आकर्षित झालेला आहे. ही वॉन्टेड टू वॉच अ स्पिरिच्युअल ब्युटी. आणि मग तो अशा प्रकारचे आध्यात्मिक सौंदर्य त्याला पाहायचं आहे. वर आलाय म्हणजे तो रियालिटीवर आलाय की नाही, मला आता नाव रिअल आहे ती त्याला पाळायची आहे. टू फुलफिल द प्रॉमिसेस ही मस्ट वॉक माइल्स. आणि मग ती दिलेली आश्वासनं, ते दिलेलं वचन पाळण्यासाठी त्याला पुन्हा मैलोन-मैल चालत जायचं आहे. म्हणजे मीन्स लाईफ इज व्हेरी शॉर्ट. आपलं जीवन हे खूप छोटंसं आहे. म्हणजे ॲट एनी मोमेंट डेथ मे कम. कोणत्याही वेळेला मृत्यू येऊ शकतो. बिफोर दॅट यू मस्ट रीच नियर गोल.
आणि तो मृत्यू येण्या अगोदर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोचायचंय. फुलफिल युअर प्रॉमिसेस. तुम्ही दिलेली वचनं, तुमची आश्वासनं, तुमच्या जबाबदाऱ्या तुम्हाला पूर्ण करायच्यात. अदरवाईज ऍट द वर्ज ऑफ डेथ, नाही तर मग मृत्यूच्या वेळेस काय यू विल क्राय, तुम्ही रडाल, ओ डेथ प्लीज वेट. आणि मृत्यू जेव्हा येईल त्यावेळेस तुम्ही म्हणाल, अरे हे मृत्यू प्लीज कृपा करून थांब. आय हॅव नॉट येट फिनिश्ड माय ड्युटीज अँड रिस्पॉन्सिबिलिटीज. मी अजून माझे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पूर्ण केलेल्या नाहीत असं त्या मृत्यूला म्हणावं लागेल. म्हणून आपण इथं थांबणं, एकाच ठिकाणी नाही थांबायचंय, तर आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी पुढे जात राहायचंय. सो द वुड्स आर लवली, डार्क अँड डीप, बट आय हॅव प्रॉमिसेस टू कीप. आपल्या भोवतालचं जग खूप सुंदर, आपल्याला जिथं काही गोष्टी आपल्याला या तरुण वयात मोहक करतात, आकर्षित करतात, आणि सुंदर वाटतं, ते गहन वाटतं, छान वाटतं, पण आपण केलेले आपल्या जबाबदाऱ्या, आपली आश्वासनं आपल्याला पाळायची आहे. आणि मृत्यू येण्या अगोदर, बिफोर आय गो टू स्लीप, स्लीप म्हणजे आता इथं अर्थ आपण घेतलाय डेथ, झोपी जाण्यापूर्वी म्हणजे मृत्यू येण्या अगोदर मला अनेक आश्वासनं पाळायची आहेत. आय हॅव टू फुलफिल माय प्रॉमिसेस. आय हॅव नो इफ द अदरवाईज ऍट द वर्ज ऑफ द डेथ यू विल क्राय. ओ डेथ प्लीज वेट. मृत्यू थांब, मला माझ्या प्रॉमिसेस पूर्ण करायचे. हिअर आर सम पिक्चर्स. हिअर द पोएट इज गोइंग थ्रू द वुड्स ऑन द हॉर्स, harness bells we can see, woods here, snowy evening. So let's take the margin questions first. Where has the poet stopped? Yes, can you tell me where has the poet stopped? Yes, very good. The poet has stopped at woods, or you can say the poet has stopped at forest. जंगलामध्ये थांबलाय. Woods आणि forest दोन्हीचा अर्थ एकच होतो. So next question, what season of the year is described here? कोणतं म्हणजे ऋतूतलं, कोणत्या वर्षातलं ऋतूचं वर्णन केलेलं आहे? Yes, snowy, बर्फ पडलाय म्हणजे winter season is described here. What time of the day is described here? दिवसातील कोणती वेळ इथं सांगितलेली आहे? Yes, very good. Evening is described here. You can write the answers in your notebook. On what date every year is the darkest evening? Yes, can you tell me? कोणत्या तारखेला सगळ्यात अंधार असतो एका संध्याकाळी? 21st December. Very good. So 21st December every year is the darkest evening on 21st December. Okay, can you tell me the sounds mentioned in the poem? You can make a list of that sounds. Yes, very good. Harness bells, the sweep of easy wind and downy flake. आपण पाहिलं की घंटेचा आवाज आहे घोड्याच्या गळ्यातल्या, आणि सुखद अशा वाऱ्याची हालचाल आहे, जलद हालचाल, आणि मऊ पंखांचा असा आवाज आहे. असे आवाज या कवितेत आलेले आहेत. Why does the traveler have to leave lonely woods? Yes, because he has to visit different places and he wants to keep some promises. एक कवीला एक जंगलामध्येच एकटं म्हणजे सोडून जायचं आहे त्या प्रवाशाला. का बरं? कारण त्याला वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट द्यायला जायचंय आणि त्याच्याकडे त्याला जे दिलेली आश्वासनं, दिलेली वचनं त्याला पाळायची आहेत, म्हणजे जबाबदाऱ्या पूर्ण करायच्या. सो हिअर आर सम मार्जिन क्वेश्चन्स. यू कॅन राईट इन युअर नोटबुक. We will see the appreciation of the poem and summary of the poem in next lecture. Friends,
We learn the poem Stopping by Woods on a Snowy Evening by Robert Frost. So we see that once the poet, while returning to his farmhouse through the woods in the evening time, stopped his horse, got down and watched the jungle beauty on a snowy evening, keenly and enjoyed the beauty wholeheartedly. Since he was endowed with a poetic temperament, he got charmed, but his horse could not take interest in that frozen swamp. He expressed his disgust and gave his harness bells shake and to ask if the poet was in observing mood. The warning of the horse brought him from the fancy world. He came to reality and realized that even if the jungle is lovely, dark and deep, he can't stay there permanently because he has promises to keep. He has to fulfill a lot of ambitions before death. So he left that place. So enjoy the poem. We will see the appreciation of the poem in next lecture. Thank you.
Good afternoon, friends. I'm Sangeeta Kadam. In last lecture, we learned the poem "Stopping by Woods on a Snowy Evening" by Robert Frost. So, today in this lecture we will solve the workshop of this poem, and also we will learn how to write the appreciation of the poem. So, let's solve the workshop of the poem from PPT. So here in English workshop, put a tick mark in front of the true statement or wrong mark, right or wrong, in front of the false statement. बरोबर विधान असेल तर त्याच्या पुढे राईटचं साइन करा आणि फॉल्स असेल तर फॉल्सचं साइन करा. सो read the first sentence. The speaker stops to watch rain falling among the trees. I think we have see this question in margin first stanza. On the first stanza, the speaker stops to watch the rain falling among the trees. Is it a right or wrong? Yes. Very good answer. It is a wrong answer statement. The second, the owner of the woods is known to the speaker. Yes. त्या जंगलचा मालक स्पीकरला कवीला माहित आहे. So it is a true sentence. The horse is worried about the cold and wants to keep going. Is the sentence true or false, or right or wrong? The sentence is false. It is a wrong. The horse is not worried about the cold and wants to keep going. So last, the speaker doesn't emphasize upon the beauty of woods he is passing through. स्पीकर म्हणजे कवी जो आहे तो जंगलाच्या सौंदर्यावर एम्फसाइज करत नाही, जोर देत नाही, त्याच्यावर फोकस करत नाही जेव्हा तो त्या जंगलातून जात नाही. तर कवी सांगतोय द वुड्स आर लवली डार्क अँड डीप. सो द सेंटेन्स इज रॉंग. Let's take second question. Find out line or lines from the poem as a proof for the following explanation. Proof म्हणजे पुरावा. आता हे जे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्या एक्सप्लेनेशनशी रिलेटेड पुरावा म्हणून की हे एक्सप्लेनेशन त्या कवितेमधील लाईन्स तुम्हाला शोधायच्या आहेत. There is no one to catch the speaker trespassing. So try to think and find out the proof. There is no one, कुणीच नाहीये to catch the speaker trespassing. तिथं कवीला बघणारं कुणीच नाहीये. तर कुठली लाईन आहे? Yes, he will not see me stopping here. जो जंगलचा मालक आहे तो मला इथं पाहणार नाही. Second sentence, the little horse draw his master's attention. तर छोटासा जो घोडा आहे त्यानं त्याच्या मालकाचं अटेन्शन हे केलेलं आहे, वेधून घेतलेलं आहे का त्या गळ्यातील घंटा वाजवून. सो ट्राय टू फाइंड आउट दॅट लाईन्स फ्रॉम द स्टॅन्झा. येस. He gives his harness bells a shake to ask if there is some mistake. Here is the proof given here from the poem. He gives his harness bells a shake to ask if there is some mistake. So third, his horse seems anxious to keep going. त्याचा घोडा चिंतातूर आहे का? त्याला काळजी वाटत आहे का? Keep going, पुढं
My little horse must think it queer to stop without a farmhouse near. इथं कुठलंही फार्म हाऊस नसताना तो थांबला आहे हे त्याला सगळं विचित्र वाटत असेल. आपण पाहिलं स्टॅन्झा मध्ये. तर हा प्रूफ आपण हे देऊ शकतो. नेक्स्ट आहे द स्पीकर प्रेफर्स टू स्टे बट इज फोर्स टू मूव्ह ऑनवर्ड्स. कवीला तिथं राहायला कवी पसंत करतोय. प्रिफर्स टू स्टे, त्याला आवडतंय पण त्याला गेलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे. Yes, very good. In the last stanza, we see this proof. The woods are lovely, dark and deep, but I have promises to keep, and miles to go before I sleep, and miles to go before I sleep. These lines are the last from the last stanza. These are the proof for this explanation. And the last one, the poem is set in the bygone era. Yes. Between the woods and frozen lake, the darkest evening of the year. त्या वर्षातील ती सगळ्यात अंधकार. आपण पाहिलं की 21 डिसेंबरची रात्र, त्या दिवशी सगळ्यात मोठी रात्र असते, डार्केस्ट इव्हिनिंग आहे. आणि जंगल आणि त्या गोठलेल्या सरोवरांच्या मध्ये, म्हणून ही लाईन आपण प्रूफ म्हणून देऊ शकतो. यू कॅन राईट दिस आन्सर्स इन युअर नोटबुक. So third question. The poem is believed to have a reference to the poet's life itself. What could the following signify? Choose from the bracket below. Duties and responsibilities, कर्तव्य आणि जबाबदारी. Old age, life, death, everlasting peace. These are the words given in the bracket. The speaker's journey. Yes, can you tell me the answer? तो कवीचा प्रवास आहे. म्हणजेच काय आहे तर हे कवीचं जीवन आहे. तो जंगलामधून जात आहे. सो स्नोई इव्हिनिंग मीन्स आता बर्फाळ अशी संध्याकाळ म्हणजे झालेली आहे. सगळ्यात वर्षातला अंधकारमय असं हे आहे. तर ओल्ड एज. लवली डीप डार्क वुड्स. सुंदर गहन असं गडद असं अंधकारमय असं जंगल. एव्हरलास्टिंग पीस म्हणजेच काय तर शांती. एव्हरलास्टिंग पीस. त्या जंगलामध्ये कवीला खूप ते जंगल सुंदर वाटतंय, गहन वाटत आहे. प्रॉमिसेस, ड्युटीज अँड रिस्पॉन्सिबिलिटी. प्रॉमिसेस म्हणजेच काय, कवीला दिलेली आश्वासनं, दिलेलं वचन पाळायचं. वचन म्हणजे कोणती वचनं तर आपल्या जीवनामध्ये आपली जी कर्तव्य आहेत, ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत मृत्यू येण्या अगोदर. म्हणून प्रॉमिसेस रेफर्स टू ड्युटीज अँड रिस्पॉन्सिबिलिटीज. अँड स्लीप मीन्स वी हॅव ऑलरेडी सीन, स्लीप मीन्स डेथ. मृत्यू येण्या अगोदर कवीला हे सगळ्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. So you can write the answers. Question number 4. Tell whether the rhyming scheme of the following stanzas is right or wrong. For the wrong rhyme scheme, give the correct one. आता इथं तुम्हाला कवितेमध्ये rhyming scheme पाहायची आहे. पहा, there are 4 stanzas given in the poem. In first stanza, how can we write the let's first read the first stanza of the poem. Try to find out the rhyming words from the first stanza. Whose woods these are? I think I know. His house is in the village, though he will not see me stopping here to watch his woods fill up with snow. आता राईम स्कीम लिहिताना आपण शेवटचे शब्द आधी पाहतो की रायमिंग वर्ड्स कोणते, नो आणि स्नो. मग या नो आणि स्नोला आपण सेम वर्ड लिहू शकतो, ए. Though is a different and here is also different. There is no rhyming words in these 2 lines. Second and third. So A, B, C, A.
A, B, C, A. So let's write first stanza, rhyme scheme of the first stanza. A, B, A. Or in second stanza, write down the rhyming scheme of the, try to write. Yes, think about it first. So in stanza 1, A, B, A. Let's read. Whose woods these are, I think I know. His house is in the village though. No, those, no. It's the same words. So the rhyme scheme is A, B, A. In second stanza, my little horse must think it queer to stop without a farmhouse near, between the woods and frozen lake, the darkest evening of the year. So queer, near, ear. These three are the rhyming words, so we can give the word there. Same word B, B, B. And the third line lake is different, so we can write the word C. So what will be the rhyme scheme? B, B, C, B. तीन शब्द सेम आहेत, यमक जुळणारे आहेत, म्हणून आपण त्यांना बी नाव दिलं. एकच तिसरा लाईन मधला शेवटचा शब्द वेगळा आहे, लेक आहे, म्हणून त्याला सी नाव दिलं. सो द इन सेकंड स्टॅन्झा दिस राइम स्कीम इज करेक्ट. इन फोर्थ स्टॅन्झा we can read first. He gives his harness bells a shake to ask if there is some mistake. The only other sounds the sweep of easy wind and downy flake. आता इथं तीन रायमिंग वर्ड्स आहे, पहिल्या, दुसऱ्या आणि चौथ्या लाईन मध्ये. शेक, मिस्टेक आणि फ्लेक हे रायमिंग वर्ड्स, आणि स्वीप इज अ डिफरंट वर्ड. सो कॅन वी राईट द राइम स्कीम सी, सी, डी, सी. आपण इथं नाव देऊया सी, सी. सेम शब्दांना, यमक जुळणाऱ्या शब्दांना, म्हणजे उच्चार शेवटचं अक्षर सेम असणाऱ्या शब्दांना आपण सी, सी नाव दिलं, आणि एक वेगळा शब्द आहे डी. In fourth stanza, the woods are lovely, dark and deep. But I have promises to keep, and miles to go before I sleep, and miles to go before I sleep. आता चौथा स्टॅन्झा वेगळा आहे विद्यार्थी मित्रांनो. डीप, कीप, स्लीप, स्लीप म्हणजे सेम आहे सगळे. बघा चारही रायमिंग वर्ड्स आहे. डीप, कीप, स्लीप, स्लीप. सो डी, डी, ई, डी होईल का राइम स्कीम? तीन स्टॅन्झाची बरोबर आहे. चौथ्या स्टॅन्झाची चारही रायमिंग वर्ड्स सेम आहेत, म्हणून डी, डी, डी. सो द आन्सर डी इज रॉंग. वी कॅन राईट ऑल rhyme scheme in your notebook, and we will use it in our appreciation of the poem. So question number 5, give your own rhyming words for the following. तुमचे स्वतःचे rhyming words द्यायचे आहेत. Yes, try to give me answers. House, woods, yes. House, mouse. Yes, we can say house, mouse. Next, woods, woods. Next, easy, busy. Woods, goods, foods, easy, busy, wind, kind, skinned, dark, mark, bark. Yes, watch, catch, batch. Here are the rhyming words. So question number 6, match the lines of the poem with their figures of speech. Group A and Group B. Whose woods these are, I think I know.
मला वाटतं मला माहित आहे की हे कुणाचं जंगल आहे. शिकवत असताना मी सांगितलं होतं की स्ट्रक्चर प्रमाणे हे नाहीये, म्हणून हा कोणता अलंकार होईल? येस, inversion. Very good. Next line. The woods are lovely, dark and deep. Alliteration. D is repeated here, dark and deep. जेव्हा कुठल्याही शब्दाचं पहिलं अक्षर रिपीट होतं, लेटर डी, तेव्हा अनुप्रास अलिटरेशन हा अलंकार होतो. And miles to go before I sleep, and miles to go before I sleep. Here repetition is used here. पहा, तीच लाईन पुन्हा पुन्हा म्हणजे शब्द जर रिपीट झाले, पुन्हा आले तर रिपिटेशन होतं, आणि लेटर रिपीट झालं तर अलिटरेशन. अँड द लास्ट वन, माय लिटिल हॉर्स मस्ट थिंक इट क्विअर. इट इज अ personification. Match the words given in group A with their meanings and in group B. So याचा अर्थ आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. मिस्टेक म्हणजे काय अर्थ होईल? Here the B is given strange, ice, error, jungle or soft snow falling. Yes, mistake म्हणजे error, चूक. So mistake, C is the correct one. Downy flakes means soft snow falling. मऊ पंख म्हणजे मऊ असा बर्फ पडत आहे. Downy flakes. Woods, jungle. Yes, very good. Queer means strange. So you can write the answers, correct your answers. Mistake means error. Downy flakes, soft snow falling. Woods means jungle, and queer means strange. Question number 8. Complete the following web diagrams by adding suitable describing words in the boxes. So one is done for you, wind and evening. Wind हे नाम आहे. So related words आपण काय लिहिणार? Adjectives. So there may be fast wind, very good. Yes, soft wind, we can write soft wind. जेव्हा नाम असतं तेव्हा रिलेटेड वर्ड तुम्ही ऍडजेक्टिव्ह लिहायचे असतात. सो cheerful wind, gentle wind and magical wind. And we can say also stormy wind, beating wind, cold wind. Here the evening. So how is the evening? Evening may be nice, evening may be darkest, fantastic. We can write these adjectives related to the evening. Lovely evening, beautiful evening, also frosty evening, dreary evening, gloomy evening, pleasant evening. So we can write the related words in these wave diagram. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्हाला नाम दिलेलं असतं तेव्हा तुम्ही रिलेटेड वर्ड्स त्याचं पूर्ण करताना ऍडजेक्टिव्ह म्हणजे डिस्क्रायबिंग वर्ड्स म्हणजेच ऍडजेक्टिव्ह वर्णन करणारे शब्द विशेषण लिहायची आहेत. विंडशी रिलेटेड आणि इव्हिनिंगशी रिलेटेड असे तुम्ही वेगवेगळे ऍडजेक्टिव्ह लिहू शकता. इव्हिनिंग मे बी प्लेझंट इव्हिनिंग म्हणू शकता, लिहू शकता. फ्रॉस्टी इव्हिनिंग, ग्लूमी इव्हिनिंग, ड्रेरी इव्हिनिंग, नाईस इव्हिनिंग, फॅन्टास्टिक इव्हिनिंग असे तुम्ही वेब डायग्राम पूर्ण करू शकता. So let's take the next question. Pick out the lines from the poem that contain. आता आपण हे करूया, appreciation of the poem बघूया. या कवितेचं रसग्रहण कसं करायचं हे पाहूया. So the title of the poem is, कवितेचं शीर्षक, याला अर्धा मार्क असतो. टायटल तुम्हाला तिथंच दिलेलं आहे, तेच टायटल तुम्हाला आहे तसं
लिहायचं असतं. स्टॉपिंग बाय वुड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग. So next point is the poet of the poem is Robert Frost. Here you will get half marks for the poet of the poem and the title of the poem half marks. अर्धा मार्काला तुम्हाला हे विचारले जातं, लिहायचं असतं ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम मध्ये आणि ते तुमच्या प्रश्नपत्रिकेतच असतं. तेच पाहून तुम्हाला फक्त लिहायचं आहे. सो राईम स्कीम आपण ऑलरेडी पाहिलेली आहे. राईम स्कीम ए बी, ए बी बी सी बी, फर्स्ट स्टॅन्झा, सेकंड स्टॅन्झा, थर्ड स्टॅन्झा, सी सी डी सी अँड फोर्थ स्टॅन्झा डी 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 डी. राईम स्कीम आपण पाहिलेली आहे आधीच, तीच तुम्ही लिहा. फिगर्स ऑफ स्पीच. अलिटरेशन. अलिटरेशन म्हणजे तर जो शब्दाचं पहिलं लेटर जे आहे ते जर रिपीट झालेलं असेल तर अलिटरेशन ही फिगर ऑफ स्पीच होते. द वुड्स आर लवली डार्क अँड डीप. डी डी, द साऊंड डी इज प्लीजिंगली रिपीटेड. यू कॅन राईट एनी वन फिगर ऑफ स्पीच, यू विल गेट 1 मार्क्स. कुठलीही एक तुम्ही या कवितेत जी फिगर अलंकार विचार आहे तो एक लिहिला फिगर ऑफ स्पीच तरी तुम्हाला 1 मार्क मिळणार आहे. अलिटरेशनचं स्पेलिंग व्यवस्थित लिहायचं. तुम्हाला लाईन नाही लिहिता आली तरी चालेल पण स्पेलिंग व्यवस्थित लिहा. जर तुम्ही आणखी एक्सप्लेनेशन दिलं की विच लाईन्स आर दिस, द वुड्स आर लवली डार्क अँड डीप, द साऊंड डी इज प्लीजिंगली रिपीटेड. सो लेट्स राईट द सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम और द थीम ऑफ द पोएम. आता या कवितेची थीम काय आहे, मध्यवर्ती कल्पना काय आहे, तुम्हाला ह्या कवितेतून काय समजलं हे तुम्ही लिहायचं आहे. इट मे बी डिफरंट, तुम्ही वेगळ्या प्रकारे तुमच्या स्वतःच्या शब्दात लिहिली तरी चालेल. हिअर यू विल गेट 2 मार्क्स फॉर दिस. जर तुम्ही व्यवस्थित लिहिली, स्पेलिंग मिस्टेक नाही केलंय, तुमचं ग्रामर, या 2 पैकी 2 मार्क्स मिळतील. थीमला अशा प्रकारे 5 मार्काला तुम्हाला ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम येतच. So let's learn the theme or central idea of the poem. We will read. This poem describes a little incident that happened during a winter evening. या कवितेमध्ये एक छोट्याशा प्रसंगाचं वर्णन केलेलं आहे की जी हिवाळ्यातल्या संध्याकाळी घडलेली आहे. Though the speaker was very much fascinated by the scenic beauty of the woods, the concerns of the practical life urges him to move on. जरी कवीला खूप छान त्या सुंदर अशा जंगलातल्या सौंदर्यानं तो भारावून गेलेला आहे, पण इन प्रॅक्टिकल लाईफ मध्ये आपल्याला एखादी गोष्ट खूप मोहित करते, आकर्षित करते, पण लाईफ मध्ये कवीला प्रॅक्टिकल लाईफ अर्जेस हिम टू मूव्ह ऑन. त्याचं जे लाईफ आहे ते जीवन आहे की त्याला सांगते, आवाहन करते की आता पुढे जायला पाहिजे, इथं थांबून उपयोग नाही. द पोएट वॉन्ट्स टू टेल हिअर दॅट लाईफ इज फुल ऑफ जॉईज अँड सॉरोज. आता कवीला इथं काय सांगायचं आहे की जीवन हे पूर्णपणे दुःखाने आणि आनंदाने भरलेलं आहे. जीवनामध्ये आनंद पण आहे आणि दुःख पण आहे. देर आर नंबर ऑफ ऑब्स्टॅकल्स. ऑब्स्टॅकल्स म्हणजे अडथळे. अँड टेम्पटेशन्स. टेम्पटेशन्स म्हणजे मोह. इन अवर पाथ. आपल्या मार्गामध्ये आपण हे जीवन जगत असताना अनेक अडथळे येणारे, अनेक अडचणी येणार आहेत, अनेक संकटांचा सामना करावा लागणार आहे, अनेक मोह आपल्या जीवनामध्ये येणार आहेत. तरुण वय आहे किंवा आपल्या जीवनामध्ये अनेक मोहाचे प्रसंग येतील. But in order to achieve our goal and fulfill our duties and responsibilities, we should avoid those temptations. अनेक मोह येणार आहे. कधी कधी आपल्याला एन्जॉय करावंसं वाटणार आहे, मोबाईलवर खेळणं, मूवी बघणं, अभ्यास नको करायला. अनेक मोह येणार आहे. आपल्या मैत्रिणी छान एन्जॉय करतात, मी पण करणार, अभ्यास नाही करणार. अनेक अडचणी येणार आहे, अनेक अडथळे असणार आहेत, अनेक संकटांचा सामना करावा लागणार आहे, अनेक मोहाचे क्षण आपल्या जीवनात येतील. पण इन ऑर्डर टू च्यासाठी टू अचीव अवर गोल, आपलं ध्येय साध्य करण्यासाठी आपले जे कर्तव्य आहेत, आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपण अशा मोहांना टाळलं पाहिजे. अवॉइड म्हणजे टाळणे. ही सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम, मध्यवर्ती कल्पना आहे
कवीची, तुम्ही तुमच्या शब्दात लिहू शकता. दिस पोएम डिस्क्राइब्स अ लिटिल इन्सिडेंट दॅट हॅपन ड्युरिंग अ विंटर इव्हिनिंग. छोटे छोटे वाक्य बनवा विद्यार्थी मित्रांनो. दो द स्पीकर वॉज व्हेरी मच फॅसिनेटेड बाय द सिनिक ब्युटी ऑफ द वुड्स, द कन्सर्न्स ऑफ द प्रॅक्टिकल लाईफ अर्जेस हिम टू मूव्ह ऑन. अनेक मोह येणार आहेत, अनेक अडचणी येणार आहे. हे जग खूप सुंदर आहे, आपण आकर्षित होतो. पण आपल्याला काय आवाहन आहे की आपल्याला आता पुढे जायचं, इथं थांबायचं नाहीये. कितीही सुंदर वाटलं, छान वाटलं तर आपल्याला, आणि जीवन दुःखाने आणि आनंद दोन्ही आहे जीवनामध्ये. द पोएट वॉन्ट्स टू टेल हिअर दॅट द लाईफ इज फुल ऑफ जॉयज अँड सॉरोज. जीवनामध्ये जीवन हे पूर्णपणे आनंद आणि दुःखानं भरलेलं आहे. देर आर नंबर ऑफ ऑब्स्टॅकल्स अँड टेम्पटेशन्स इन अवर पाथ. अनेक असंख्य अडचणी, असंख्य अडथळे, असंख्य मोहाचे प्रसंग असणार आहेत आपल्या मार्गामध्ये. परंतु आपलं ध्येय साध्य करण्यासाठी, इन ऑर्डर टू अचीव अवर गोल, आणि आपल्या कर्तव्य, आपल्या जीवनामध्ये असलेल्या जबाबदाऱ्या आणण्यासाठी आपण हे मोह टाळले पाहिजेत. अशा प्रकारे तुम्ही 5 मार्काला हे ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम लिहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण आताच ही कविता पाहिली की कसं आपण एका हिमाच्छादित संध्याकाळी जंगलातून कवीला थांबलाय कवी, पण आपल्याला थांबायचं नाही. आपले कर्तव्य, आपले जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, आपलं ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. तर अशा प्रकारे या कवितेत जंगलातील प्रवासात कवीच्या आयुष्याला असं प्रतिकात्मक असं हे आयुष्य आहे, हा प्रवास आहे. या आयुष्यामधून आपण वाटचाल करताना त्याला विश्रांती घेण्याची इच्छा कवीला होते. कधी कधी आपल्याला थांबावंसं वाटतं की नको, पण जेव्हा वार्धक्य म्हणजे वृद्धापकाळामध्ये आपण जेव्हा आपलं वय होतं त्या कालावधीत आपण चिरकाल, इटर्नल पीस आपण असं म्हटलंय, चिरकाल अशा शांततेचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. आणि ही कल्पना त्याला मोहित करते की आता शांत जीवन जगावं, आणि मात्र त्याला मरण येण्यापूर्वी, मृत्यू येण्यापूर्वी अनेक कर्तव्य, अनेक जबाबदाऱ्या पूर्ण करायच्या आहेत. आणि कवीला हे चांगलंच माहिती आहे की तो विश्रांती घेऊ शकत नाही, त्याला त्याच्या आयुष्याची वाटचाल सुरूच ठेवावी लागणार आहे. आणि अशा प्रकारे एका हिमाच्छादित संध्याकाळचा अनुभव, आपला अनुभव कवीनं या कवितेत मांडला आहे. आणि ही कविता आपल्याला खूप सोपी आणि साधी वाटते, पण या कवितेच्या आधारे एक असा गहन असा अर्थ या कवितेत सांगितलेला. हा अर्थ कवीनं वेगवेगळ्या प्रकारे मांडला आहे. एका म्हणजे बर्फाच्छादित संध्याकाळी, म्हणजे मानवी वस्तीपासून दूर अशा गेलेल्या तळ्याच्या शेजारी असलेल्या सुंदर अशा, गडद अशा, घनदाट अशा जंगलातून कवी मार्गक्रमण करत असतो, जात असतो. आणि या जंगलाचा मालक गावात राहत असतो, लेखक त्याला ओळखतही असतो. आणि जंगलाच्या मालकाच्या दृष्टीस पडेपर्यंत बर्फाने आच्छादलेल्या, व्यापलेल्या या जंगलाच्या सौंदर्याचा आस्वाद घेत कवी इथं विश्रांती घेता येईल असं विचार करत असतो. आणि कवी जेव्हा तिथं वस्ती करतो तेव्हा आपला मालक काळोख्या संध्याकाळी या अंधार जंगलाच्या मध्यभागी, इथं तर शेतघर नाही, फार्म हाऊस नाही, तरी थांबला आहे. हे पाहून त्या घोड्याला आश्चर्य वाटतं आणि आपली मान हलवून, हार्नेस बेल्स म्हटलेले, गळ्यात बांधलेली घंटा वाजवून तो आपल्या मालकाला तिथून निघण्यासाठी सूचित करतो की आता आपल्याला निघायला पाहिजे. त्या घनदाट जंगलामध्ये अतिशय शांतता आहे. केवळ तिथं 2च आवाज ऐकू आहे. हळुवार असा, सुखद असा वाऱ्याचा आवाज आहे आणि पडणारं हिम आहे आणि त्यांचा आवाज ऐकू येतो. आणि कवीनं वर्णन केल्याप्रमाणे हे जंगल अतिशय गडद, सुंदर, घनदाट आहे. आणि कवी म्हणतो की तो फार वेळ इथं थांबू शकणार नाही, कारण विश्रांती घेण्यापूर्वी त्याला अनेक मैल वाटचाल करायची आहे. आणि स्टॉपिंग बाय वुड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग या कवितेचं, म्हणजे या कवितेची रचना किंवा त्याचं स्वरूप कोणत्या शैलीत लिहिली आहे या साठी काही महत्वाचे पॉइंट्स आहे. बिफोर वी गो फॉर
Stopping by woods on a snowy evening, there are some points to note about the structure or form of the poem, the style in which the poem is written, rhyme scheme followed, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. Stopping by woods on a snowy evening consists of 4 stanzas. आणि हे 4 कडवे आपण पाहिले आणि त्या चारही कडव्यामध्ये सेम राईम स्कीम नाही, हे पण आपण पाहिलेलं आहे. So friends, today we enjoy the poem Stopping by Woods on a Snowy Evening by Robert Frost. आपण पाहिलं की आपल्या आयुष्यामध्ये खूप देर इज अ फुल इन लाईफ देर इज अ जॉयज अँड सॉरोज. दुःख आहेत त्याचबरोबर आनंदही आहे. आणि मृत्यू येण्या अगोदर आपल्याला आपल्या ड्युटीज, आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज, आपलं कर्तव्य, आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करायच्या आहेत. आपल्याला अनेक मोह येतात या जीवनामध्ये, अनेक ऑब्स्टॅकल्स म्हणजे अडथळे येणार आहेत, पण ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. सो लेट्स एन्जॉय द पोएम. Read the poem again and again. Try to solve the workshop and learn the appreciation of the poem. You will get 5 marks for the appreciation of the poem. So, विद्यार्थी मित्रांनो, ही कविता पुन्हा घरी वाचा, त्याचं appreciation लिहून काढा, वर्कशॉप सोडवा आणि try to learn the poem by heart. म्हणजे पूर्णपणे मन लावून ही कविता, मनापासून या कवितेचा आस्वाद घ्या, आनंद घ्या. Thank you.